काय झालं? हरे कृष्णा. हरे कृष्णा हरे सर्वांना. सर्वांचं भक्ती हरे गुरुच्या क्लासमध्ये इस्कॉन बेंगलोरच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण नेहमीप्रमाणे आपल्या क्लासची सुरुवात जी आहे ती मंगलाचरणनी करूया. गुरूंच्या चरणी प्रार्थना करूया. आणि आज आपण आपण भगवान यांच्या दशावतारापैकी आपण दुसऱ्या मॉड्यूल मध्ये आता आपण नरसिंह भगवान जे आहेत म्हणजे नरसिंह अवतार जो झाला भगवान यांचा तो अभ्यासणार आहोत आज. तर हा आपला चौथा अवतार आपण अभ्यासणार आहोत, तर त्याची आपण सुरुवात करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाचार्य विशेष शून्यवादी पाश्चात्य कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे राम. श्री चैतन्य महाप्रभु की जय हो. श्री श्री राधा गौर की जय हो. श्रील प्रभुपाद की जय. श्रील गुरु महाराज की जय. श्रीमद् भागवतम की जय. श्री नरसिंह देव भगवान की जय हो. हरे कृष्ण सर्वांना. आपण सुरुवात करणार आहोत नरसिंह भगवानचे आहेत. तर त्यांच्या अवताराने आजचा आपला जो क्लास आहे तर तो नरसिंह भगवान यांचा जो अवतार आहे तर तो कसा घडला आणि त्यामागे प्रयोजन काय होतं हे सगळं आपण आज अभ्यासणार आहोत. मग त्याआधी आपण भगवान यांची ही लीला अभ्यासण्यापूर्वी आपण नरसिंह भगवान यांच्या चरणी वंदन करूया आणि आपण नरसिंह आरती गाऊया आणि आपण नरसिंह प्रणाम मंत्र आहे तर तो म्हणूया आणि मग आपण ह्या आपल्या या अवतारासंबंधीची जी लीला आहे भगवानांची म्हणजे कसा घडला अवतार ही तर ही आपण हरिकथा हरिलीला आपण अभ्यासूया. तर आता हे नरसिंह भगवानचे आहेत. तर त्यांच्याविषयी नरसिंह गायत्री म्हणून एक छोटासा श्लोक आहे तो म्हणेन आणि त्यानंतर नरसिंह मंत्र म्हणेन आणि त्यानंतर नरसिंह भगवान जे आहेत तर त्यांची आरती किंवा त्याला नरसिंह प्रणाम आरती असं म्हटलं जातं तर ते म्हणेन. सगळ्यांनी ऐकूया व्यवस्थित. नंतर मी ग्रुपवर पण पाठवेन नरसिंह मंत्र आणि श्री नरसिंह गायत्री म्हणून जो श्लोक म्हटला जातो तो. ओम वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात्.
त्याला म्हणायचं श्री नरसिंह गायत्री मंत्र. आणि आता श्री नरसिंह महामंत्र म्हटलं जातं. तो कोणता आहे तो मी म्हणते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलनं सर्वतोमुखं नृसिंहं क्षणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्. हरे कृष्ण. तर ह्याला श्री नरसिंह महामंत्र असं म्हणतात. मग आता आपण भगवान श्री नरसिंह देव जे आहेत तर त्यांची आपण आरती म्हणूया. सर्वांनाही येते, सर्वांनी आपल्या मनातल्या मनात म्हणूया. मी गाईन आणि मग आपण श्री भगवान नरसिंह देव आहेत तर त्यांची जी लीला आहे तर त्याविषयी माहिती घ्यायला सुरुवात करूया. नमस्ते नरसिंहाय, नमस्ते नरसिंहाय, प्रल्हादायिने, प्रल्हादायिने, हिरण्यकाशिपोर्वक्षः, हिरण्यकाशिपोर्वक्षः, शिलटङ्कानखालाये, शिलटङ्कानखालाये, तो नरसिंहा परतो नरसिंहा, तो नरसिंहा परतो नरसिंहा, नरसिंहा इतो नरसिंहा परितो नरसिंहा, यतो यतो यामि ततो नरसिंहा, यतो यतो यामि ततो नरसिंहा, मही नरसिंहा हृदयी नरसिंहा, मही नरसिंहा हृदयी नरसिंहा, नरसिंह शरणं प्रपदे, हि नरसिंहा हृदयी नरसिंहा, नरसिंह शरणं प्रपदे, तव कर कमलवरे नाथा, अद्भुत शृंगा ललिता हिरण्यकशिपु, केशवदूता नरहरि रूपा, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, केशवदूता नरहरि रूपा, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय नरसिंह देव, जय नरसिंह देव, जय नरसिंह देव, जय नर हरि, जय नर हरि, जय नर हरि, जय लक्ष्मी नरसिंह, जय लक्ष्मी नरसिंह, जय लक्ष्मी नरसिंह, जय लक्ष्मी नरसिंह, जय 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 प्रभुपाद, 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 जय जय प्रभुपाद, जय प्रहलाद महाराज, जय प्रहलाद महाराज, जय प्रहलाद महाराज, जय प्रहलाद महाराज. हरे कृष्ण. तर नरसिंह आरती आपल्याकडे सकाळी आपला जो सकाळचा मॉर्निंग प्रोग्राम असतो 4:30 वाजता, जेव्हा भगवान यांची आरती होते, म्हणजे जे गुरुवाष्टक आहे त्यांनी सुरुवात होते आणि त्यानंतर गुरुवाष्टक झालं की भगवान जे आहेत तर त्यांची नरसिंह रूपात आरती होते. कलियुगामध्ये आपल्या ज्या काही म्हणजे हे घोर कलियुग असं मानलं गेले आणि आपल्याला अनेक विपदांना सामोरं जावं लागतं. पदम पदम विपदाचा श्लोक येतो भागवतामध्ये. तर यासाठी कलियुगामध्ये भगवान नरसिंह देव जे आहेत तर त्यांची आपण आरती गावी, त्यांचं गुणगान करावं, त्यांची महिमा गावी, त्यांची स्तुती गावी. तर भगवानांना नरसिंह भगवानांच्या रूपात आवडतं. ते आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी त्वरित येतात. म्हणजे सगळ्याच रूपात भगवान आपल्याकडे धावतच असतात आपल्या रक्षणासाठी. पण नरसिंह भगवान रूपात त्यांना असं म्हणजे जे काही विपदा म्हणजे एक प्रकारे असुरच असतात तर त्यांच्याशी लढायला आणि त्यांना म्हणजे वध करून टाकायला त्यांना खूप आवडतं. म्हणून आपण नरसिंह भगवान यांचं स्मरण करावं नेहमी. आपल्याला जेव्हा कधी मनात भय उत्पन्न होईल किंवा जेव्हा कधी आपल्याला अशी परिस्थिती होईल की आता काय करूया, म्हणजे नकारात्मक परिस्थिती निर्माण होते, तेव्हा नेहमी आपण नरसिंह भगवान जे आहेत तर त्यांचा मंत्र म्हणावा, त्यांची आरती गावी. म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटतं मनातून आतून नकारात्मक किंवा ही परिस्थिती आहे म्हणजे काय
आणि अडचण झाली आहे असं जेव्हा जे म्हणजे अशा पद्धतीची स्पंदनं निर्माण होतात, तर त्यावेळेला आपण नरसिंहाती गावी नरसिंह महामंत्र म्हणावा. तर त्यावेळेला आपल्याला नरसिंह भगवान जे आहेत ते निश्चितच आपल्यावर कृपा करत असतात. मग आता आपण नरसिंह भगवान जे आहेत तर त्यांचं स्मरण केलं, त्यांचा महामंत्र म्हटलं आपण, नरसिंह गायत्री म्हटली आपण. आता त्यांच्या चरणी आपण वंदन करून आपण आजचं जे अभ्यास आहे आपला प्रेझेंटेशनच्या माध्यमातून तो सुरू करणार आहोत. आपण आता पहिल्या स्लाइड वर जाऊया. हा, मग त्याची ह्याच्या पुढची स्लाइड घेऊया, म्हणजे पहिली स्लाइड प्रेझेंटेशनची. तर आता हे चित्रात जे दिसतात हे प्रल्हाद महाराज आहेत आणि हे हिरण्यकशिपू म्हणजे त्याचे पिता आहेत. तर त्यांनी कसं तप केलं होतं हे पुढे आता आपण अभ्यासणारच आहोत. पण हे चित्र त्याचं आहे की त्यांनी कसं तप केलं होतं, म्हणजे दोन पायावर अखंड म्हणजे असं उभं राहून अनेक वर्षानुवर्ष तो उभे राहिला होता. तर हे सगळं आपण आता अभ्यासणार आहोत. तर एक 2 मिनिटं. थोडीशी पार्श्वभूमी अभ्यासूया या चित्राच्या माध्यमातून. माझा व्हिडिओ मी ऑन ऑफ गरजेनुसार करेन, कारण थोडस इंटरनेट अनस्टेबल होतं. तर आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचता यावा यासाठी मी गरजेनुसार व्हिडिओ ऑन ऑफ ठेवेन. तर आता आपण समजून घेऊया की पार्श्वभूमी काय होती. हिरण्यकश्यपू बद्दल आणि प्रल्हाद महाराजांच्या बद्दल जेव्हा आपण अभ्यास करतो, तर त्यावेळेला ही पार्श्वभूमी आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. की हिरण्याक्ष जो होता, जो हिरण्यकशिपूचा बंधू होता, हम्म तर त्याचा वध केला होता भगवान यांनी, आपण पाहिलं वराह अवतारामध्ये. हम्म तर पृथ्वीला त्यांनी काय केलं होतं, रसातळ जे होतं तर तिथे नेऊन ठेवलं होतं, आणि म्हणून त्यांनी काय केलं, त्याचा वध केला आणि पृथ्वीची सुटका केली, पृथ्वी देवीची. आणि तिला रसातलातून वर काढली होती. मग आता हिरण्यकशिपू जो आहे तर तो दुःखी झाला आपल्या बंधूचा वध केला म्हणून. मग आता ह्या वधाला प्रत्युत्तर द्यायचं आपण. म्हणून त्यांनी काय केलं, तर जनसामान्यांची धार्मिक कार्य बंद पाडून टाकली. म्हणजे हे पापकर्म केलं होतं त्यांनी, म्हणजे घोर पापकर्म म्हणू आपण. बघा हा, कशी सुरुवात होते पहा. ते कशा पद्धतीने आसुरी प्रवृत्ती आहे त्या बळावत जातात आणि अधर्माचं प्रमाण मासतं, आणि कशा पद्धतीने आसुर जे असतात त्यांना पण शास्त्रांचं ज्ञान होतच ना. मग हे कसं घडलं, तर ह्याचं कारण काय होतं, की हिरण्याक्षाचा वध झाल्यानंतर त्याची मुलं फार दुःखी झाली, आणि त्याचा बंधू म्हणजे हिरण्यकशिपू खूप दुःखी झाला. मग बंधूच्या वधाला प्रत्युत्तर द्यायचं म्हणून हिरण्यकशिपूने काय केलं, सगळ्या जनसामान्यांची धार्मिक कार्य बंद पाडून टाकली. आणि मग त्यांनी काय केलं, म्हणजे हा आपला पुतण्यांना एक म्हणजे आपला पराक्रम दाखवायचा होता त्याला, मी कसं जनसामान्यांना छळलं, त्रास दिला आणि धार्मिक कार्य बंद पाडून टाकले. असं म्हणजे अशा पद्धतीने त्यानं पापकर्मच केलं होतं, पण त्याला तो पराक्रम वाटत होता. आणि मग आपण कशा पद्धतीने ऐतिहासिक म्हणजे एक मोठा पराक्रम केला इतिहासात ज्याची नोंद व्हावी असा, आणि अशी कथा सांगून त्यांनी त्यांचा शोक नष्ट करायचा प्रयत्न केला. म्हणजे त्याला काहीतरी आता, मी माझ्या भावाच्या वधाचा सूड घेण्यासाठी, बदला घेण्यासाठी किंवा प्रत्युत्तर म्हणून काहीतरी केलंय असं दाखवायचं होतं, म्हणून त्यांनी काय केलं, अतोनात छळ केलं जनसामान्यांचं, धार्मिक कार्य सगळे बंद पडले. आणि हे पापकर्मच होतं फार मोठं. आणि त्या माध्यमातून त्याने काय दाखवलं आपल्या पुतण्यांना, की जे दुःखी होते, पहा मी कशा पद्धतीनं ह्या म्हणजे सगळ्या लोकांना म्हणजे सळो की पळो करून सोडले, आणि अशा पद्धतीने ह्यांना त्रासच मी म्हणजे देणार आहे किंवा मी देतोय, की ज्यामुळे काय होईल,
की पहा मी किती शक्तिशाली आहे, आणि जरी माझा भाऊ आहे त्याचा म्हणजे मृत्यू झाला असेल, तरी देखील मी स्वतः माझ्या पुतण्यांचं आणि सगळ्यांचं रक्षण करण्यास कसा समर्थ आहे, अशा पद्धतीने त्यांना म्हणजे दाखवून आपल्या पुतण्यांचा शोक नष्ट करायचा प्रयत्न करायचा होता. मग त्यांनी तो केला. मग आता भगवान आणि हिरण्याक्षाचा संहार केल्याचं पाहून तो शोकग्रस्त तर होताच. मग नंतर क्रोधित झाला बरं का तो, म्हणजे त्याला ज्ञान तर होतच. मग तो क्रोधित झाला आणि त्यांनी भगवान यांच्यावर काय केलं, तर आरोप केला. तर भगवान यांनी कसा आरोप केला, तर भगवान यांनी पक्षपात केला. म्हणून त्यांनी आरोप केला भगवान यांच्या, आणि वराहदेवाची त्यांनी निंदा केली. आणि पृथ्वीवरचे जे काही राक्षस होते त्यांना भगवान यांच्या विरुद्ध त्यांनी उत्तेजना दिली. म्हणजे त्यांना आपण म्हणतो ना, उत्तेजना द्यायला सुरुवात केली. म्हणजे आपल्या बाजूनी म्हणजे भगवान यांची निंदा करून भगवान यांनी कशा पद्धतीने चुकीचं कार्य केलंय, पक्षपातीपणाचा आरोप केला त्यांच्यावर, पक्षपात केलाय त्यांनी, आणि आपल्यावर अन्याय केलाय असुर बांधवावर, अशा पद्धतीने त्यांना एक प्रकार म्हणजे एक प्रकारे म्हणतो ना आपण, बुद्धिभेद करून त्यांना उत्तेजित करायचा प्रयत्न केला. आणि मग शांतता प्रिय आणि साधू गुण असं असणारे जनसामान्य जे असतात, म्हणजे शांततेने राहणारे असतात, तेव्हा वर्णाश्रम व्यवस्था होती. मग असे जे साधू गुण असलेले लोक असतात, म्हणजे जे धार्मिक लोक आहेत किंवा धर्माचरण करणारे लोक आहेत, जनसामान्य जे असे म्हणजे जे साधू गुण असलेले, म्हणजे जे असे कृष्णांची भक्ती करणारे साधू, म्हणजे कोण, कृष्ण भावनाभावित व्यक्ती असे जे असतात, तर त्यांच्या धार्मिक कार्यामध्ये विघ्न आणायला त्यांनी सुरुवात केली. मग पृथ्वीवरचं यज्ञाचरण बंदच पडलं. म्हणजे ऋषी मुनी असे जे साधूगण होते वेगवेगळे, म्हणजे हे काय करतात, भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा करतात. म्हणजे त्यांच्या आचरणाद्वारे हे आपल्याला समजतं, शांतता प्रिय असतात. मग त्यांच्या धार्मिक कार्यामध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. मग त्यामुळे पृथ्वीवर काय होतं, यज्ञ करत असतात भगवान जे आहेत, तर त्यांच्याशी म्हणजे जोडले जाण्यासाठी काय करतात, यज्ञ, विष्णूंच्या संतुष्टीसाठी यज्ञ करतात. मग ऋषी मुनी असे जे धार्मिक लोक होते यज्ञ यज्ञ करत असत. मग ते यज्ञाचरणच बंद पाडलं त्यांनी. म्हणजे कसं की त्या युगाचा धर्म काय होता, तर अशा पद्धतीचे यज्ञ म्हणजे, आणि त्याचबरोबर तसं की यज्ञ हा सगळ्या युगामध्येच केला जातो खरं तर. यज्ञ कारण विष्णूच्या संतुष्टीसाठी. आता सत्ययुग होतं तेव्हा तपस्या होती, पण त्या युगामध्ये म्हणजे सत्ययुगामध्ये तपस्या हा मुख्य युग धर्म झाला, पण त्या युगामध्ये यज्ञ देखील केला जातो. म्हणजे तो सुद्धा युग धर्म आहे, पण तो कसा मानला जातो, तर आपण म्हणतो ना द्वितीय, म्हणजे द्वितीय स्तरावर, म्हणजे यज्ञ हा भगवान यांच्या संतुष्टीसाठी केला जातो, विष्णूंना संतुष्ट करण्यासाठी. मग ते यज्ञाचरणच बंद करण्यात आलं. मग परिणाम स्वरूप काय झालं, देवी देवता ज्या होत्या त्या अदृश्य रूपानं पृथ्वीवर भ्रमण करू लागल्या. म्हणजे पहा, यज्ञामध्ये देवतांना त्यांचा त्यांचा हिस्सा असतो का, म्हणजे मुख्यतः इंद्राला इंद्र आहे, सूर्य आहे, विष्णू आहे, यांच्या संतुष्टीसाठी विविध प्रकारचे यज्ञ केले जातात. मग असे देवी देवता विविध त्यांच्या त्यांच्यासाठी यज्ञ वेगवेगळे केले जातात. सोमयज्ञ असतो, म्हणजे तो चंद्रासाठी केला जातो. असे विशिष्ट यज्ञ असतात. मग ते देवी देवता पृथ्वीवर अदृश्य रूपाने भ्रमण करू लागले, कारण त्यांना ह्या सगळ्या म्हणजे पुतण्यांना आपला पराक्रम दाखवण्यासाठी हा हिरण्यकश्यपूनं काय केलं होतं, म्हणजे सगळ्यांना त्रास द्यायला सुरुवात केलं होतं, त्यांच्या कार्यात विघ्न आणायला सुरुवात केली होती. त्यामुळे देवी देवता सुद्धा म्हणजे एक म्हणतो ना, सुरक्षेचा भाग म्हणून अदृश्य रूपानं पृथ्वीवर भ्रमण करायच्या. मग अशा पद्धतीने बंधूंचं सगळं आपल्या म्हणजे ते जे आपण म्हणतो ना की अंतिम संस्कार, तर त्याला आध्यात्मिक भाषेत काय म्हणतात, तर और्ध्व देहिक संस्कार, तर ते पूर्ण झाल्यानंतर हिरण्यकशिपूनी काय केलं, की आपल्या पुतण्यांना सांगितलं की मुलांनो, आता वीरांकरता शत्रूच्या समक्ष मृत्यू येणं कधी पण गौरवास्पद आहे, आणि त्यामुळं गौरवच आहे तुमच्या पित्यांचा तो एक प्रकारे त्यांचा मृत्यू होणं, आणि भगवान यांनी त्यांचा वध करणं, तो म्हणजे ते विष्णूंना शत्रू मानायचे, त्यामुळे त्या शत्रूंनी वध करणं म्हणजे फार मोठा गौरव आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी काय केलं, त्यांची समजूत घातली. मग आता पुढे काय घडलं हे आपण समजून घेणार आहोत. मग हिरण्यकश्यपूनी काय केलं, की त्यांना समजावून सांगण्यासाठी, म्हणजे अशी दुःख आपल्याला जरी आली तरी बिलकुल आपण दुःखी नाही व्हायचं, हे भौतिक क्लेश हे मनुष्याच्या सुखदुःखाचं कारण आहे असं त्यांनी सांगितलं. आणि म्हणून हिरण्यकशिपूनी त्यांना काय केलं, की उशीनर नावाच्या राजाचं, म्हणजे राजाचा सम्राट एक होत, म्हणजे जो होता सुयज्ञ, याची कथा सांगितली. सुयज्ञ राजा जो आहे तो मारला गेल्यानंतर, म्हणजे त्यांनी काय केलं, तर त्या शोकग्रस्त ज्या राण्या होत्या, म्हणजे सुयज्ञ राजा जेव्हा मारला गेला,
तर त्यांचा त्यांनी उपदेश दिला. कसा दिला? तर सुयोधन राजा मारला गेल्यानंतर त्याचे शोकग्रस्त राण्या होत्या, तर त्यांना विशिष्ट उपदेश मिळाले होते. आणि तेच उपदेश हिरण्यकशिपूनी पुतण्याला, म्हणजे आपले जे पुतणे होते त्यांना सांगितले. मग हिरण्यकशिपूनी पुलिंग पक्षाची गोष्ट सांगितली, की हा पक्षी जो होता, तर त्यांनी काय केलं, पत्नीच्या मृत्यूमुळे तो शोकाकुल झाला होता आणि पारद्याच्या बाणाने घायाळ होऊन तो मरण पावला. मग त्याच्या पत्नीचाही त्याच पारद्याच्या बाणाने मृत्यू झाला होता. मग हिरण्यकशिपूने या दोन्ही गोष्टी सांगितल्या आणि आपल्या पुतण्यांना आणि नातेवाईकांना शोकमुक्त केलं. मग हिरण्यकशिपूची माता जी होती दिती आणि त्याची वहिनी जी होती तिचं नाव होतं ऋषाभानू, या दोघींचं पण त्यांनी सांत्वन केलं बरं का. आणि त्या दोघींना आपापली मनं त्यांनी आध्यात्मिक ज्ञान प्राप्तीमध्ये नियुक्त करण्यासाठी अशा पद्धतीने उद्युक्त केलं. मग अशा पद्धतीनं हिरण्यकशिपू ह्याचं कार्य चालू होतं. मग पुढे काय घडलं, तर ते अजून आपण थोडस जाणून घेऊया. म्हणजे आपल्याला नेमकं हिरण्यकशिपू जे आहे, तर त्याचा वध करण्यासाठी भगवान यांचं का अवतरण झालं, ह्याबद्दल थोडीशी म्हणजे अजून पार्श्वभूमी जी आहे तर ती लक्षात येईल. मग आता हिरण्यकशिपू जो आहे, तर तो असुर कुळामध्ये आहे. असुर कुळामध्ये काय होतं, तर नेहमी असुर भगवंतांचा द्वेष करतात आणि त्यांच्याशी शत्रुत्व करतात. आणि मग हिरण्यकशिपूनी काय केलं, जेव्हा जेव्हा भगवान विष्णूंची जी जे आहेत तर त्यांची हत्या करायचाच विचार केला. आणि काय विचार केला, की ह्या भगवान विष्णूंची आपण हत्या करूया आणि वैकुंठ धाम कसं नष्ट करता येईल, हाच त्याचा विचार असायचा. आणि त्यामुळं म्हणजे अशा पद्धतीची लक्षणं, क्रोधाची लक्षणं त्याच्यामध्ये वारंवार प्रकट व्हायची. म्हणजे तो नेहमी दात उठकावून क्रोध म्हणजे असा व्यक्त करायचा आणि जळजळीत दृष्टीने आकाशाकडे पाहायचा, की तिकडे वैकुंठ आहे ना. मग त्याच्या दृष्टीमुळे, म्हणजे त्याची दृष्टी इतकी विखारी म्हणतो ना आपण, विषारी होती, की त्यामुळे सुद्धा संपूर्ण आकाश धुरानं भरून जायचं. म्हणजे इतका दृष्टीचा दोष असतो असुरांच्या. म्हणजे पहा, म्हणजे आपले हिरण्यकशिपू भयंकर दात दाखवत, सगळी उग्र दृष्टी टाकत, म्हणजे तिरस्कार दर्शक भुवया दाखवत आपल्या हातातलं त्रिशूल उंचवायचा. अशा पद्धतीने तो दानवांना जो आहे तर तो संबोधित करायचा. म्हणजे पहा कशा पद्धतीने म्हणजे त्याचा क्रोध आहे तर तो व्यक्त व्हायचा. मग त्यांनी काय केलं, की एक दिवशी जे दानव होते सगळे, त्यांना अशाच पद्धतीनं क्रोध व्यक्त करत सांगितलं. मग ते जे वेगवेगळे दानव होते त्यांची काही नावं मी सांगेन. की द्विमूर्ध नावाचा होता, त्रक्ष म्हणून होता, एक शंभर नावाचा होता, एक शतबाहू नावाचा होता, हैग्रीव, नमुची, पाक, इल्वल, असे बरेच होते बरं का. मग ह्या सगळ्या राक्षसांना त्यांनी सांगितलं, की हे जे देवता आहेत, तर देवता हे जे आहेत, तर त्यांनी माझ्या शत्रूशी एकत्रित येऊन, म्हणजे कोण, त्याचा शत्रू म्हणजे विष्णू, आणि त्याच्याशी एकत्रित येऊन माझा जो अत्यंत हितचिंतक बंधू आहे हिरण्याक्ष, त्याला ठार मारून टाकलं. आणि जरी भगवान विष्णू आम्हा देव दानवांशी संभाव बाळगत असले, तरी देवतांनी समर्पित केलेल्या भावनेनं आणि त्यांची उपासना केली आणि म्हणून त्यांनी देवतांचा पक्ष घेतलाय. आणि म्हणून देवतांना हिरण्याक्षच्या वधासाठी त्यांनी सहाय्य केले. तर आता भगवान जे आहे, तर खर तर देव आणि दानव यांच्याविषयी समभावच असतो त्यांना. भगवान यांचीच ते अपत्य आहेत. आणि भगवान जे आहेत तर ते आपली निरागस मुलं आहेत. आणि मग जे मुलं आपल्याकडे झेपावतं त्याचा ते पक्ष घेतात. तर आता म्हणून मी काय करेन, की आता मी या विष्णूचं मस्तकच धडा वेगळं करेन आणि त्यांच्या रक्ताने माझ्या रक्तपिपासू जे बंधू आहेत त्यांना संतुष्ट करेन आणि मी सुद्धा संतुष्ट होईल, असं त्यांनी विचार केला बरं का. आणि हे सगळं त्यांच्या समोर, आपल्या असुर बांधवांसमोर बोलून दाखवलं. मग आता जेव्हा म्हणजे आपण समजून घेऊया, की जेव्हा वृक्षाचं मूळ कापतो तेव्हा तो खाली पडतो, हो की नाही, आणि आपोआपच त्याच्या शाखा, पानं, फुलं सगळी सुकून जातात. तसंच देवतांचा प्राण असणारे कोण होते, तर भगवान विष्णू आहेत. मग हिरण्यकश्यपू काय म्हणाला, हे जे कपटी भगवान विष्णू आहेत ना, मी जेव्हा त्यांची हत्या करेन ना, तेव्हाच देवतांच्या जीवनाचं उगमस्थान नष्ट करेन आणि मग त्या देवतांचा सुद्धा मी विनाश करून टाकेन. आणि मग भगवान विष्णूंची हत्या करण्याच्या कार्यात मी जरी गुंतलेलो असेल, तरी तेव्हा तुम्ही काय करा, पृथ्वी लोकावर जा आणि जे ब्राह्मण संस्कृतीचं पालन करणारे लोक आहेत, किंवा क्षत्रिय आहेत, की जे जे उत्तम शासन करतात, जे राजर्षी आहेत, त्यांच्यामुळे पृथ्वी जी आहे तर ती अत्यंत समृद्ध बनली. तर हे जे
ब्राह्मण आणि क्षत्रिय आहेत की जे तपश्चर्या करतात, यज्ञ, वेदाभ्यास किंवा व्रतांचं पालन करतात, दान, यज्ञ, तप असं म्हणजे ही पुण्यकर्म आहेत. असे जे जे कोणी करतात ना, त्या सगळ्यांना तुम्ही सगळे मिळून काय करा, त्यांचा म्हणजे त्यांना त्रास तर द्याच, पण त्यांना नष्ट करायचा प्रयत्न करा. म्हणजे देवतांना त्रस्त करणं हा हिरण्यकशिपूचा मुख्य हेतू होता. आणि त्यांनी काय केलं, भगवान जे आहेत विष्णूंची हत्या करण्याची योजना आखली. मग अशा पद्धतीनं म्हणजे त्याचे जे विचार होते, ते सगळे जे होते ते कसे आसुरी होते हे आपण समजून घेतलं. मग आता पुढे काय घडलं हे आपण समजून घेणार आहोत. मग आता या असुरांनी काय केलं, नगर ग्राम पूर्ण जी होती किंवा काहींचे गोठे होते, उद्यानं होती, कृषी क्षेत्र होती, म्हणजे अशी नैसर्गिक वन होती. मग साधूंचे आश्रम होते, मौल्यवान धातू उत्पादन करणाऱ्या खाणी होत्या, शेतकऱ्यांची घरं होती, पर्वतांवरील खेडी होती, गोरक्षण करणाऱ्या गवळ्यांचे वाडे होते, आणि राज्यांच्या राजधान्या होत्या, म्हणजे जे राजे राज्य करत होते त्यांच्या राजधान्या होत्या. सगळ्या स्थळांना काय केलं, आगी लावून टाकल्या. आणि काय केलं त्यांनी की हिरण्यकश्यपूचा जे जी काही आज्ञा होती, तर ती त्याचं तंतोतंत पालन केलं आणि सगळ्यांचा छळ करायला त्यांनी प्रारंभ केला. म्हणजे पहा कशा पद्धतीनं त्याचे जे असुर बांधव होते, त्यांनी छळ करायला सुरुवात केला. मग त्यांनी काय केलं, असुरांनी खणण्याची साधनं घेऊन सेतू, नंतर संरक्षक भिंती असायच्या किंवा नगर असायची, तर त्यांची द्वारच तोडून टाकली. मग काहींनी काय केलं, हातात कुऱ्हाडी घेऊन आंबा, फणस असे जे उपजीविकेसाठी महत्वपूर्ण वृक्ष मानले जातात. पहा आपली वर्णाश्रम व्यवस्था इतकी प्रगल्भ होती ना, की प्रत्येक गोष्ट जी आहे म्हणजे भगवान यांचं कसं नियोजन असतं बघा, पाहते दोष रहित असतं प्रत्येक गोष्टीचं. तर अशा पद्धतीने जे वृक्ष सुद्धा विचारपूर्वक लावले गेलेले होते की ज्याच्यामुळे आपली उपजीविका होईल. मग असे जे वृक्ष आहेत ते उपटून टाकायला प्रारंभ केला. आणि काय केलं, मशालीनं काय केलं त्यांनी, प्रजाजनांच्या निवासस्थानांना आगी लावल्या. मग अशा पद्धतीनं त्यांनी छळ करायला सुरुवात केली. मग काय केलं त्यांनी, वैदिक संस्कृतीचं आचरण म्हणजे जे करणारे लोक होते, तर त्यांच्या तिथे जाऊन त्यांचे यज्ञ बंद पाडले. मग यज्ञातला हविर्भाग देवतांना न मिळाल्यामुळे काय झालं, त्या सुद्धा देवता व्यथित झाल्या. मग स्वर्गीय निवासस्थानात त्यांनी काय केलं, आपले स्वर्गीय निवासस्थान त्याग केला. आणि असुर म्हणजे असुर जे होते, तर त्यांच्या समोर ते अदृश्य राहून म्हणजे या पृथ्वी तलावरती इकडे तिकडे फिरत असत. म्हणजे त्यांना सगळा हा विनाश सगळा दिसत असायचा, पण ते काही करू शकत नव्हते. इतका म्हणजे हिरण्यकश्यपूनी सगळीकडे म्हणजे आपण म्हणतो ना, त्राही त्राही सगळीकडे अशा पद्धतीने सगळीकडे त्राही त्राही माजेल अशा पद्धतीने असुर बांधवांनी आणि हिरण्यकश्यपूनी त्यांचा छळ करायला सुरुवात केली. मग आता हे सगळं अशा पद्धतीने वातावरण जेव्हा तयार झालं, तेव्हा हिरण्यकशिपू म्हणाला आपल्या वहिनीला आणि पुतण्यांना की बिलकुल तुम्ही श्रेष्ठ जो हा वीर आहे आपला हिरण्याक्ष, त्याच्या मृत्यूसाठी बिलकुल शोक करू नका. वीराचा शत्रू समक्ष वध जेव्हा होतो तेव्हा तो गौरवशाली असतो. आणि म्हणून तुम्ही काय करा की म्हणजे शूरवीरासाठी अशाच मरणाची इच्छा तुम्ही करा. आणि बिलकुल तुम्ही आता शोक वगैरे काही करू नका. आणि आपण जे आहोत ते प्रत्युत्तर अशा पद्धतीने आपल्या शत्रू पक्षाला दिलेला आहे. अशा पद्धतीने त्यांनी मोठा पराक्रम घडवलाय आपण जणू असा असा जो आहे, तर तो देखावा निर्माण केला. मग आता पुढे काय घडलं ते आपण आता समजून घेणार आहोत. आश्चर्य केले ते तिथे सांगितलं. हरे कृष्ण, माईक म्यूट ठेवूया. मग आता हिरण्यकश्यपू जो होता, तर त्याचं इतकी भीती किंवा आपण दहशत म्हणतो, तर ती इतकी वाढली की त्याच्याकडे पाहून सुद्धा म्हणजे त्याला पाहून देखील जे देवदेवता होते तर ते थरथर कापायला लागत बरं का. आणि म्हणजे अशा पद्धतीचं म्हणजे त्याची दहशत सगळ्या देवदेवतांमध्ये होती. आणि त्याचबरोबर हिरण्यकश्यपू जो आहे, तर म्हणजे त्याला पाहिल्यामुळं म्हणजे त्याला नुसतं पाहून सुद्धा देवता तिथून निघून जात असत. म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे ते अदृश्य रूपाने जरी वावरत असले तरी हिरण्यकश्यपूला पाहिलं तरी सुद्धा देवता काय करत असत, ते स्थान सोडून निघून जात असत. मग आता हिरण्यकश्यपूने काय केलं, तर आणि त्यांनी कशी योजना आखली त्याचं हे चित्र आहे, जे पहिलं चित्र आहे. तर हिरण्यकश्यपूनं काय केलं
तर अमरत्वाची योजना आखली बरं का. मग आता ती अमरत्वाची योजना कशी होती पहा. हिरण्यकशिपूने काय केलं, आपल्याला आता उग्र तपश्चर्या करायला पाहिजे. हम्म. कशासाठी, ऐहिक लाभासाठी ठरवलं, ते भौतिक लाभ सगळे. आणि या तपश्चर्येमुळे त्यांनी काय केलं, संपूर्ण विश्वाचा थरकाप उडवून दिला. म्हणजे ब्रह्मांडाचे प्रमुख ब्रह्मदेव जे होते ते सुद्धा हिरण्यकशिपूच्या या तपश्चर्येमुळे विचलित झाले. तर चित्रात पहा त्यांनी कशी खडतर तपस्या केली पहा. आणि ते पाहण्यासाठी ते व्यक्तिशः त्याच्याकडे गेले. त्यांनी काय केलं, दिवस रात्र तो उभे राहिला आणि अशा पद्धतीने त्याने तप केलं. मग हिरण्यकशिपू जो आहे त्यानं अशा पद्धतीने जेव्हा तप सुरू केलं, तर हिरण्यकशिपूला काय, कशासाठी तप करायचं होतं, तर त्याला अमर होण्याची इच्छा होती. त्याला कोणाकडूनही पराजय स्वीकारायचा नव्हता. मग वृद्ध किंवा व्याधीग्रस्त सुद्धा त्याला व्हायचं नव्हतं. शत्रूच्या आक्रमणामुळे आपण पीडित झालो असं देखील त्याला नको होतं. त्याला काय व्हायचं होतं, त्याला अखिल विश्व एक छत्री सम्राट व्हायची इच्छा होती. आणि त्या इच्छेने त्याने काय केलं, तर तो इथे हा जो पर्वत दिसतो त्याचं नाव आहे मंदार पर्वत. ह्या मंदार पर्वताच्या दरीमध्ये त्यांनी प्रवेश केला. इथे आला पाहतो, ही दरी आहे मंदार पर्वताची, हा बाजूनी हा मंदार पर्वत आहे सगळा. त्या दरीमध्ये आला तो आणि त्यांनी काय केलं, तर तिथे प्रवेश केला आणि खडतर तप आणि ध्यान करू लागला. मग आता हे तप कसं होतं, उभे राहून त्यानं करायला सुरुवात केली. हे पाहून सगळ्या देवदेवता ज्या होत्या त्या आपल्या निवासस्थानी परतल्या. मग हिरण्यकशिपू असं तेव्हा तप करत होता तेव्हा त्याच्या मस्तकातून अग्नी निर्माण झाला. मग त्या अग्नीच्या तापामुळे काय झालं, संपूर्ण विश्व आणि पशु पक्षी देवता हे सगळे त्रस्त झाले. मग हे हे जेव्हा असं घडलं त्यावेळेला काय झालं, हे जे ऊर्ध्व लोक होते म्हणजे वरचे लोक, पृथ्वी तलावरती हिरण्यकशिपू, तिथून वरचे जे लोक होते त्यांना म्हणायचं ऊर्ध्व लोक, तर ते सगळे त्या अग्नीच्या ज्वाळामुळे म्हणजे त्रस्त झाले. आणि त्यांचे जे निवास होते ते त्यांना राहण्यास योग्य राहिले नाहीत, म्हणजे त्यांना तिथून निघून जायला लागलं. आणि जे अधोलोक होते म्हणजे पृथ्वी लोकाच्या खालचे लोक, तर ते सुद्धा काय झालं, त्यांना पण त्या अग्निज्वाळा सहन करावे लागले. आणि अशा पद्धतीने त्यांनी त्रस्त होऊन निवासस्थानाचा त्याग केला. म्हणजे देवतांनी पण केला आणि जे अधोलोकातले लोक होते त्यांना पण म्हणजे हा सगळा त्रासदायक प्रकार घडला त्यांच्यासाठी देखील. आणि मग हे जे होते देवता, मग यांनी काय केलं, म्हणजे ऊर्ध्व लोकातील जे होते त्रस्त देवता त्यांनी आपापल्या निवासस्थानाचा त्याग केला आणि सगळे मिळून ब्रह्मदेवांच्या आश्रयाला गेले. म्हणजे कुठे गेले, ब्रह्मदेवांकडे, ब्रह्मलोकामध्ये. मग त्यांनी काय सांगितलं, ही अतिउष्णता जी आहे तर ती कमी करा, ती शमवण्याची त्यांनी विनंती केली. म्हणजे देवदेवतांनी ब्रह्मदेवांना ही माहिती सांगितली. मग हिरण्यकशिपू जो आहे तर त्याला अमर होण्याची आणि ध्रुव लोकासहित इतर सगळ्या ग्रह लोकांचा राजा होण्याची इच्छा होती. पहा सगळ्यांनी लक्षात ठेवूया, ध्रुव लोकावर ध्रुव महाराजांचं राज्य आहे, पण ध्रुव लोकासहित सगळ्यांच्यावर राज्य करायचं होतं त्याला. मग हिरण्यकशिपू जो आहे त्याच्या तपश्चर्येचा हेतू समजल्यानंतर ब्रह्मदेव जे आहेत, तर ते भृगु जे आहेत, भृगु ऋषी किंवा त्याला महर्षी म्हटलं जातं, भृगु महर्षी. तर त्यांच्या समवेत दक्ष प्रजापती जो आहे तर त्याच्या समवेत म्हणजे दक्षाला घेऊन कशिपू जो आहे तर त्याच्याकडे गेले. आणि त्यांनी काय केलं, आपल्या कमंडलूतलं पाणी जे आहे, पवित्र पाणी म्हणजे गंगाजल असतं ते ते हिरण्यकशिपूच्या मस्तकावर शिंपडलं. आणि मग जो हिरण्यकशिपू आहे तर त्यांनी पाहिलं ब्रह्मदेवांना आणि मग त्यांना प्रणाम केला, त्यांची स्तुती केली त्यांनी. आणि मग त्यांनी काय वर मागितला, सगळ्यांनी लक्षात ठेवूया, लिहून घेतलं तरी चालेल. तो काय म्हणाला, हे ब्रह्मदेव, मला कोणत्याही आच्छादित किंवा अनाच्छादित स्थळी मृत्यू यायला नको. मला कोणत्याही जीवाकडून मरण येऊ नये. माझा दिवसा किंवा रात्री मृत्यू होऊ नये. माझा कोणत्याही शस्त्राद्वारे वध होऊ नये. माझा भूमीवर अथवा वातावरणात पण मृत्यू होऊ नये. माझी मनुष्य, पशु, देवता अशा कुठल्याही सजीवाकडून हत्या व्हायला नको. आणि त्याचबरोबर कोणत्याही निर्जीव वस्तूमुळे पण माझा मृत्यू होऊ नये. आणि माझं संपूर्ण विश्वावर नियंत्रण असावं. आणि मला अनिमा, लघिमा अशा ज्या 8 योग सिद्धी आहेत वेगवेगळ्या पहा, त्या सगळ्याच्या सगळ्या प्राप्त व्हाव्या. अशा पद्धतीने त्यांनी वर मागितला. मग आता हा जो मॅम हिरण्य होता तर ह्याची ही सगळी आसुरी इच्छा ऐकून ब्रह्मदेवांनी काय केलं, तर ठीक आहे म्हणजे ते ठीक आहे म्हणाले. त्यांनी त्याला तो वर दिला. मग हिरण्यकशिपूनी काय केलं, मंदार पर्वताच्या दरीमध्ये तपश्चर्येला प्रारंभ केल्यानंतर तो कसा उभा होता, तर ते थोडस आपण पार्श्वभूमी समजूया.
हा त्याला वर दिला ब्रह्मदेवाने त्याचं तप पाहून, पण तो कसा उभा होता तपश्चर्येला ते आपण या चित्रातनं समजून घेऊया. तर तो आपल्या पायाच्या अंगठ्याद्वारे भूमीवर उभा होता, म्हणजे फक्त अंगठ्यावर, टाच टेकली नव्हती, इथे चित्रात पहा. आणि त्यांनी आपले बाहू वर करून आकाशाकडे दृष्टी लावली होती पहा. आणि त्याची ही उभी राहण्याची स्थिती फार कष्टदायक होती. आपल्याला 2 मिनिटं उभे राहा म्हटलं तर पहा किती त्रास होतोय. सगळ्यांनी उभे राहून पहा आपल्या फक्त पायाच्या बोटावर. त्यांनी टाच टेकली नव्हती आणि अशी स्थितीमध्ये त्यांनी अनेक दिवस तप केलं होतं, अनेक वर्ष म्हणावं आपण, अनेक युग. आणि मग ब्रह्मदेव जे आहेत तर ते तिथे आले होते दक्ष आणि भृगु ऋषींसमवेत, आणि त्यांनी त्याला वरदान दिलं होतं. मग आता हिरण्यकशिपूच्या मस्तकावरील जटांमधून ह्या अग्निज्वाळा निर्माण झाल्या होत्या. म्हणजे प्रलयाच्या वेळी सूर्याचे प्रखर किरण असतात आणि त्यावेळेला पण अशी असह्य उष्णता निर्माण होते. तसंच तशीच उष्णता आणि तसंच तेच तिथे निर्माण झालं होतं. आणि मग काय झालं, त्याच्या या उग्र तपाचा परिणाम काय झाला होता तो आपण समजून घेऊया. त्या परिणामामुळे सगळ्या नद्या, सगळे सागर जे होते ते भयभीत झाले, आणि भूमी आणि भूमीवरील द्वीप म्हणतो आपण, म्हणजे बेट जी आहेत, किंवा जे पर्वत आहेत सगळे थरथर कापायला लागले. आणि ग्रहांसह सगळी नक्षत्र गळून पडायला लागली. आणि दश दिशांमध्ये सुद्धा सगळा अग्नी जो आहे तो प्रज्वलित झाला, म्हणजे सगळीकडे असं चित्र होतं, म्हणजे इतकी उग्र तपश्चर्या होती. आणि म्हणून ब्रह्मदेवांना यावंच लागलं. आणि त्याला तुझी काय इच्छा आहे ती जाणून घ्यावी लागली आणि त्याला वरदान द्यावंच लागलं, अशी परिस्थिती निर्माण झाली. इतकं त्याचं खडतर तप होतं, म्हणजे पहा इतकं, म्हणजे खडतर तप त्यांनी जे आहे तर ते केलं. आणि त्याद्वारे त्यांनी काय केलं तर ब्रह्मदेव जे आहेत तर त्यांच्याकडून अशा पद्धतीचं वरदान म्हणजे जे आहे तर ते मागून, म्हणजे जे आहे तर ते घेतलं, म्हणजे असं वर त्याला प्राप्त झालं. म्हणजे ब्रह्मदेवाचं पद प्राप्त करायचं होतं. हिरण्यकशिपूचा हा दृढ निश्चय होता. म्हणजे त्यांनी ब्रह्मदेवांना सुद्धा हा वर का मागितला होता पहा, म्हणजे इथं समजून घेऊया. तर ब्रह्मदेव जे आहेत त्यांचं पद सुद्धा मी प्राप्त करेन, अशा पद्धतीने त्याला लालसा होती. म्हणजे सर्वश्रेष्ठ पुरुष ब्रह्मदेव आहेत. म्हणजे ब्रह्मदेव म्हणजे खूप हायर कॉन्शियसनेस आपण म्हणू, उच्च स्तरावर आहेत ते कृष्ण भावनेमध्ये. आणि अशा खडतर, म्हणजे अशा स्तरावर, म्हणजे खडतर तप, योग आणि समाधीच्या बळावर त्यांनी हे सर्वोच्च पद प्राप्त केलेलं आहे. तर मग असे जे विश्वाची निर्मिती करणारे आहेत आणि विश्वातले सर्वाधिक पूजनीय जे आहेत, आणि असे जे ब्रह्मदेव आहेत तर त्यांचं पद मी माझ्या साधनेच्या बळावर प्राप्त करेन आणि आसन प्राप्त करेन, असं अशा पद्धतीचा त्याचा निश्चय होता. म्हणजे पहा, म्हणजे त्याला फक्त विश्वाचा सम्राट नव्हतं व्हायचं, तर जन्मोजन्मीची खडतर तपश्चर्या करून आपल्याला ब्रह्मदेवाचं पद कसं प्राप्त करता येईल. हा, आणि खचितच आपण जर हे प्राप्त करू शकलो तर म्हणजे आपल्याला जे आहे तर त्यासाठी मग काय करायला लागेल मला, म्हणजे भविष्यात खचितच आपण हे सगळं प्राप्त करू शकलो अशा पद्धतीने तुम्ही विचार केला, तर मला यासाठी माझी तपश्चर्या जी आहे ती जन्मोजन्मी जरी चालू ठेवायला लागली तरी मी चालू ठेवेन, पण मी काय करेन, हे ब्रह्मदेवाचं पद प्राप्त करेन, असा हिरण्यकशिपूचा दृढ निश्चय होता पहा. आणि ब्रह्मदेवांचं आयुष्य अत्यंत प्रदीर्घ आहे, तर मग असं सगळं घडणं अशक्यच आहे. आणि म्हणून त्यांनी काय केलं की अशा पद्धतीचा वर मागून घेतला, म्हणजे माझ्या कठोर तपोबळावर मी पाप पुण्यक्रमाचे परिणाम सुद्धा उलटे करून टाकेन, आणि मी या विश्वामध्ये जे प्रस्थापित प्रथा आहेत ते सगळ्या खंडित करून टाकेन, ते उलटेच करून टाकेन. आणि ध्रुव लोकाचाही म्हणजे जो आहे कल्पाच्या अंती विनाश होणार असल्यामुळे त्याचा उपयोगच काय, मग मी ब्रह्मदेवांच्या पदावर स्थित राहायला प्राधान्य देईन, असा त्यांनी विचार केला. म्हणजे पहा, आसुरी प्रवृत्ती ज्या असतात त्या म्हणजे त्या प्रवृत्तीमध्ये कशा पद्धतीने विचार होतो, तर हे याच्यातनं आपण समजून घेऊ का. म्हणजे अगदी म्हणतो ना आपण टू एक्स्ट्रीम्स इंग्लिश मध्ये म्हणतात पहा. तर म्हणजे काय, दोन विरुद्ध टोक आहे ती. म्हणजे एका बाजूला देव आहेत आणि एका बाजूला असुर आहेत. तर असुरी प्रवृत्तीचे लोक बरोबर शास्त्रांच्या विरुद्ध विचार करतात, किंवा बरोबर भगवान जे आहे त्यांच्या उपदेशांच्या विरुद्ध विचार करत असतात पहा, किंवा शास्त्रांचं ते पालन देखील करत नाहीत पहा. तर अशा पद्धतीचे असुर असतात. आणि त्यामुळं म्हणजे स्वामित्वाची भावना, किंवा भगवान यांनी जे दिलेलं आहे ना वैभव किंवा जे ऐश्वर आहे, तर ते भगवान यांची संपत्ती आहे, हो की नाही. आपण ईशोपनिषद मध्ये अभ्यासतो तर काय की हे जे काही आहे म्हणजे ती भगवान यांची संपत्ती आहे. आणि ज्याला जितकं मिळालंय त्यांना तितकंच घेऊन समाधान मानावं. म्हणजे आपण दुसऱ्याची संपत्ती मिळण्याचा किंवा हडपण्याचा प्रयत्न करू नये. पण ही जी स्वामित्वाची वृत्ती आहे ही आसुरी वृत्ती मानली गेली. आणि यामुळे काय होतं, म्हणजे आपण जनसामान्य तर कुत्र्या मांजरासारखे भांडतच असतो माझं तुझं करून. म्हणजे आपल्याला ही खरं तर भगवानांची कृपा म्हणून मिळालेली असते संपत्ती म्हणा,
किंवा जे काही मिळतं, सुख मिळतात, ऐश्वर्य मिळतं. मग तसंच हे हिरण्यकश्यपूचं कसं होतं की ह्याला सुद्धा भगवान यांच्याच कृपेमुळे हे सगळं मिळालं होतं. पण आसुरी लोक जे असतात ते भगवान ह्यांना आपला शत्रू मानतात. म्हणजे भगवान यांचा द्वेष करतात. भगवान यांचं जे सर्व श्रेष्ठत्व आहे ते मान्य करत नाही. आणि त्यामुळे काय होतं, त्यांचा द्वेष करतात. आणि द्वेषामुळे त्यांना द्वेष जर करतच असतात, पण त्याच वेळी भगवान यांच्या कृपेमुळे मिळालेलं जे ऐश्वर असतं तर ते त्याचा ते भोग घेत असतात. मग अशा पद्धतीची हिरण्यकशिपू याची वृत्ती होती. म्हणजे भगवान यांच्या मिळालेले सगळं भोग ऐश्वर जे होतं ते सगळं तो उपभोगत होता. पण त्याच वेळी तो विष्णूंचा द्वेष करत होता आणि विष्णूंचा त्याला वध करायचं होतं. आणि एवढंच नाही करायचं होतं, त्याला ब्रह्मदेवांचं पद पण हवं होतं. म्हणजे अशा पद्धतीचे जे विचार असतात त्यांना असुरी विचार म्हटले. सगळे तमोगुणी विचार आहेत ना, दुसऱ्याला क्लेश देणारे. मग हे जे विचार आहेत हे असुरी विचार असतात. म्हणजे असुर कसा विचार करतात पहा. मग अशा पद्धतीचे हिरण्यकश्यपूने सगळे विचार केले आणि त्याचं तप सुरू होतं. आणि मग त्या तपाचा परिणाम काय झाला तो आपण पाहिला. आणि मग ब्रह्मदेवांनी त्याला वरदान दिलं. मग आता पुढे काय घडलं हे आपण आता पाहणार आहोत. आता हिरण्यकशिपू जो होता तो अतिशय क्रूर राक्षस होता. आणि त्यामुळं त्यांनी अशी सगळी महत्वाकांक्षा मनात बाळगली होती. म्हणजे ब्रह्मदेवाचं स्थान त्याला हिरावून घ्यायचं होतं. मग आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सृष्टीच्या प्रारंभी काय केलं होतं, भगवान यांनी मधु आणि कैटभ नावाचे दोन राक्षस जे होते तर त्यांनी ब्रह्मदेवावरतीच आक्रमण केलं होतं. आणि मग श्रीकृष्णांनी त्यावेळेला ब्रह्मदेवांचं रक्षण केलं होतं. आणि म्हणून श्रीकृष्णांना मधु कैटभ हंतू असं म्हणतात. हंत्रू असं म्हटलं जातं. तर हे सगळं जे आहे तर हे भगवान यांची जरी लीलेचा भाग म्हणून घडत असलं तरी देखील काय होतं की ह्या माध्यमातून म्हणजे जेव्हा अधर्म मासतो आणि असुरी वृत्ती बळावतात तेव्हा भगवान काय करतात, ते स्वतः प्रकट होतात आणि काय करतात तर आपल्या भक्तांचं रक्षण करतात, दुष्टांचा वध करतात, नाश करतात दुष्टांचा. आणि त्याचबरोबर काय करतात ते तर धर्माची संस्थापना म्हणजे धर्मतत्व आहेत ती भगवान यांनी निर्माण केली. तर ती धर्मतत्व भगवान हेच प्रस्थापित करू शकतात. तर अशा पद्धतीने पुन्हा धर्माची काय करतात संस्थापना करायला भगवान स्वतः जे आहेत तर ते अवतार घेत असतात. आता आपण पुढच्या स्लाइड वर जाऊया. हा, त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, आता नारद मुनी जे आहेत तर हे म्हणजे हे जे आहेत ते मुक्त पुरुष आहेत किंवा मुक्तात्मा म्हटलं जातं. देवर्षी म्हणतो आपण त्यांना. आणि भगवानांचा 27 अवतार ही त्यांना आपण म्हणजे जे आहेत ह्या म्हणजे 27 अवतार म्हणजे भगवान यांची जी भक्तीची शक्ती आहे तर ती त्यांच्यामध्ये आहे. भक्तीचा प्रचार प्रसार करत असतात. भगवानांच्या असंख्य शक्ती आहेत तर त्यापैकी भक्तीची शक्ती जी आहे तर ती त्यांना मिळालेली आहे. आणि त्यामुळे काय असतं की त्यांचं सगळ्या म्हणजे कुठल्या त्यांना म्हणजे त्यांना कुठल्याही लोकातून कुठल्याही लोकामध्ये म्हणजे ग्रह लोक जे आहेत वेगवेगळे तर अशा कुठल्याही ग्रहलोकावरून दुसऱ्या ग्रहलोकामध्ये त्यांना जाता येत, ते भ्रमण करत असतात. मग आता हे जे नारद मुनी आहेत तर हे त्या आसुराकडे पोहोचले. आता हे सगळं चालू होतं तेव्हा. आणि मग ते आसुराकडे गेले आणि मग त्यांनी नारद मुनी जे आहेत तर त्यांनी हिरण्यकशिपूला विचारले की ह्या विश्वातला प्रथम जन्मा पुरुष आणि अतिसामर्थ्यशाली अशा ब्रह्मदेवांनी जे आहेत तर हिरण्यकशिपू जे आहेत तर त्याला असा वर दिला होता की म्हणजे जो हिरण्यकशिपू आहे ज्यांनी खडतर तप केल्यामुळे काय झालं होतं त्याचा देह किड्यांनी सुद्धा भक्षिला होता, त्याच्यामध्ये वारुळ बनलं होतं. आणि मग त्यामुळे त्याच्या देहावर कमंडलूतलं असं दिव्य अमोघ असं आध्यात्मिक जळ की जे तपश्चर्येनं अत्यंत शक्तिशाली असं बनलंय ब्रह्मदेवांच्या तर ते त्यांनी शिंपडलं होतं. आणि त्यामुळे हिरण्यकशिपूला नवीन देह प्राप्त झाला होता. आणि त्यामुळे तो असं झोपेतून उठल्यावर जसा माणूस जागा होतो तसा पद्धतीने तो जागा झाला होता. म्हणजे काय तो ध्यानावस्थेतून बाहेर आला होता. मग अशा पद्धतीचं दिव्य शरीर त्याला मिळालं होतं बरं का हिरण्यकशिपूला. आणि म्हणजे जेव्हा फक्त आपल्या कमंडलूतलं दिव्य जळ त्याच्यावर शिंपडलं होतं तर त्याला नवतारुण्य प्राप्त झालं होतं जेव्हा ब्रह्मदेवाने असं जळ म्हणजे जे आहे ते शिंपडल्यामुळं. मग इतकं सुंदर त्याचं शरीर होतं हिरण्यकशिपूचं. आणि त्याच्यामध्ये इतकी शक्ती होती की त्याच्यावर वज्राचा जरी आघात केला तरी तो सहन करण्याचं बळ त्याला प्राप्त झालं होतं. आणि त्या वारुळातून तो बाहेर आला आणि त्याचं शरीर जे आहे तर त्याचं तप्त सोनं जसं असतं ना म्हणजे तशा पद्धतीनं त्याचं शरीर जे होतं ना ते चमकत होतं.
जसं काष्टातून अग्नी जो आहे तो प्रकट होतो तसं. मग असं सुंदर अंगकांती होती त्याची, सुवर्ण सुवर्ण जसं असतं त्याच्यासारखं त्याचं शरीर होतं. हम्म. मग असं जे शरीर आहे तर त्याला ते तपामुळं लाभलं, ब्रह्मदेवांच्या कृपेमुळं. आणि मग हिरण्यकशिपूने काय केलं, तो जो आहे तो तिथून मंदार पर्वतामधून, म्हणजे त्या मंदार पर्वतावर तो तप करण्यासाठी गेला होता. तिथून त्यांनी आकाशामध्ये त्याचा जो म्हणजे त्यांनी जे पाहिलं, म्हणजे तिथून त्यांनी काय पाहिलं की आकाशामध्ये हंसारूढ असे ब्रह्मदेव होते, त्यांच्याकडे त्यांनी पाहिलं. आणि त्यांचं मग त्यांनी म्हणजे त्यांचं जेव्हा प्राकट्य झालं तेव्हा त्यांच्याकडून त्याला वर तर मिळाला. पण त्यानंतर त्यांनी काय केलं तर हे आपण समजून घेणार आहोत. मग तिथे जे नारद मुनी आहेत तर त्यांनी विचारलं हिरण्यकशिपूला. आता त्यांनी काय विचारलं, काय प्रश्न विचारले ते आपण समजून घेणार आहोत. नारद मुनी काय म्हणाले की हिरण्यकशिपू जो आहे त्याच्याकडे ते गेले, ते चित्रात पहा. हम्म हा. आणि मग नारद मुनी जे आहेत तर त्यांनी हिरण्यकशिपूला जे आहेत तर ते प्रश्न विचारले. तर ते काय प्रश्न होते ते आपण समजून घेणार आहोत. तुझा आवाज येतो सगळ्यांना? हरे कृष्ण. हो एकदम. हा. तर आता हा जो हिरण्यकशिपू होता तर तो जिथे उभा होता, ज्या भूमीवर उभा होता, तर तिथे जेव्हा ब्रह्मदेव प्रकटले तेव्हा काय झालं होतं तर त्यांना पाहून त्याच्या शरीराचा कंप झाला. आणि मग त्यांनी प्रार्थना करायला सुरुवात केल्या होत्या. आणि त्यांनी प्रार्थना जेव्हा केल्या तर त्या ज्या प्रार्थना आहेत हिरण्यकशिपूच्या, त्या प्रार्थनांनी ब्रह्मदेव जे आहेत तर ते अत्यंत आनंदित झाले. म्हणजे की हा. आणि मग त्याच्या ज्या प्रार्थना आहेत त्या जेव्हा पूर्ण झाल्या तर त्यावेळेला ब्रह्माजी आणि हिरण्यकशिपू आहे यांच्यामध्ये संवाद झाला. आणि मग त्यावेळेला त्यांनी हिरण्यकशिपूला अमरत्वाचं वरदान दिलं. मग आता नारद मुनी जे आहेत तर त्यांनी ब्रह्माजींना प्रश्न विचारले. क्षमा असावी. हिरण्यकशिपूचा भाग पुढे आहे, तर आधी आपण हे समजून घेऊया की ब्रह्माजींना त्यांनी प्रश्न विचारले. मग काय प्रश्न विचारले ते आपण समजून घेणार आहोत. तर नारद मुनी काय म्हणाले की हिरण्यकशिपूनी केलेली जी तपस्या आहे, म्हणजे खडतर तप आहे, तर ते म्हणजे इतकं खडतर आहे की ते पाहून तुम्ही अतिशय संतुष्ट झाला. आणि म्हणून त्यांनी वरयाचना केली की त्याला तुम्ही सगळे वर प्रदान करून टाकले. म्हणजे हा अत्यंत दुर्मिळ योग आहे. मग तेव्हा ब्रह्मदेव काय म्हणाले की हा म्हणजे हिरण्यकशिपूनी सगळे मागितलेले जे वर आहेत ते मी त्याला प्रदान केलेत असं त्यांनी सांगितलं. आणि मग आता हिरण्यकशिपूंना मी का वर दिले तर त्यांनी माझी पूजा केली. आणि त्यामुळं म्हणजे जे काही वर होते तर ते मी त्याला प्रदान केले, कारण त्यांनी माझी पूजा केली, स्तुती केली आणि तप केलं. त्यामुळं मला त्याला जे काही आवश्यक होतं वरदान ते प्रदान करणं आवश्यक होतं. मग अशा पद्धतीने हिरण्यकशिपूनी माझी पूजा केल्यानंतर मग तिथे येऊन ऋषीमुनींनी काय केलं होतं किंवा देवांनी स्तुती केली होती. आणि त्यानंतर मी माझ्या धामास परत आलो होतो असं ब्रह्मदेवाने त्यांना कथन केलं. मग आता जो हिरण्यकशिपू होता त्यांनी आपल्या बंधू होता त्याच्या मृत्यूचं सतत स्मरण करत राहिला. त्याला जेव्हा ब्रह्मदेवांच्याकडनं वरप्राप्ती आणि तेजस्वी सुवर्णकांती प्राप्त झाली तेव्हा, आणि मग त्याचा विष्णू विषयीचा द्वेष अजून वाढायला लागला या सगळ्या घटनांमुळे. मग हिरण्यकशिपून काय केलं, सगळ्या ब्रह्मांडावर विजय मिळवला. आता पहा काय घडलं ते.
त्याने मनुष्य, गंधर्व, गरुड, श्रेष्ठ सर्प ह्या योनी आहेत बरं का वेगवेगळ्या. आता ते सगळ्यांनी समजून घेऊया. तर सिद्ध, चारण, विद्याधर, श्रेष्ठ मुनी, यमराज, मनु, यक्ष, राक्षस. मनुचे आपण कोण आहोत? वंशज आहोत, म्हणून मनुष्य म्हटलं जातं आपल्याला. म्हणजे मनुपासून आपण निर्माण झालो, म्हणजे मनुष्य योनी. तशा ह्या वेगवेगळ्या योनी आहेत. राक्षस, पिशाच आणि त्यांचे अधिपती म्हणजे भूतांचे अधिपती, सगळ्या ग्रह लोकांचे सगळे म्हणजे सगळ्यावर त्यांनी विजय प्राप्त केला, म्हणजे त्रैलोक्यावर विजय प्राप्त केला. आणि सजीवांचे निवास असणारे इतर सर्व ग्रह जे आहेत त्या सगळ्यांना त्यांचं म्हणजे काय केलं, त्यांनी पराभव करून टाकला आणि सर्वांना आपल्या अधीन केलं. आणि मग सगळी सगळी म्हणजे जेवढे जेवढे शासक होते सगळ्या ग्रहावरचे त्यांची निवासस्थानं जिंकून त्यांचं सत्ता सामर्थ्य नष्ट करून टाकले त्याने. मग अशा पद्धतीने हिरण्यकशिपूनी सगळ्यांच्यावर विजय मिळवला. आता एवढंच करून तो थांबला नाही, त्यांनी काय केलं अजून तर पहा. त्यांनी देवतांची जी विहार स्थळ होती म्हणजे नंदनवन जे आहे स्वर्गामध्ये, तर तिथे जाऊन तो काय करू लागला, निवास करायला लागला. मग स्वर्गाचा अधिपती इंद्र, मग म्हणजे त्याचा अत्यंत ऐश्वर्यशाली राजप्रसाद आहे, तिथेच जाऊन तो राहायला लागला. आणि मग हा प्रसाद जो आहे तो विश्वकर्मा म्हणून जे वास्तुविशारद आहेत त्यांनी निर्माण केला होता. आणि विश्वाची स्वामिनी असणारी माता लक्ष्मी जी आहे तेथे जणू वास करत असल्याप्रमाणे तो म्हणजे आता असा इतका सुंदर तो बनवला होता. मग त्या प्रासादामध्ये जाऊन राहिला हिरण्यकशिपू. मग एवढ्यावर नाही थांबला त्यांनी, म्हणजे त्यांनी अजून काय केलं तर पहा. म्हणजे जे जे कोणी इंद्र मंदिर होतं तर तिथे निवास करणारे जे होते तर त्या सगळ्यांच्यावर त्यांनी क्रूरपणे शासन करायला सुरुवात केली. म्हणजे देवतांचं दमन केलं आणि त्यांचा इतका छळ केला त्यांनी, म्हणजे इतका छळ केला की म्हणजे त्याला काही सीमाच नाही उरली. म्हणजे जसं वेन राजाची गोष्ट येते पहा भागवतामध्ये पुढे, तर तसंच अगदी हिरण्यकशिपूची तुलना वेन राजाशी केली जाते. म्हणजे वेन देखील काय होता तर नास्तिक होता. अत्यंत चौथ्या स्कंदामध्ये येतं, पुन्हा पुढे येते ती गोष्ट. तर अत्यंत नास्तिक असा होता. आणि त्यांनी काय केलं, तो वेदोक्त विधींचा उपहास केला. आणि अशा पद्धतीने जसं वेन राजाने म्हणजे अत्यंत क्रूर असं तो होता आणि असं शासन केलं, तर तसंच हिरण्यकशिपूने केलं. आणि हिरण्यकशिपू जो होता तर त्यांनी काळजी काय घेतली की भृगूंसारखे महर्षींच्या क्रोधाने आपण भस्मसात तर होणार नाही ना, ही त्याला भीती होती बरं का. म्हणून त्यांनी काळजी घेतली. म्हणजे भृगू यांचं तप अत्यंत उच्च कोटीचं होतं आणि त्यांच्यापासून मात्र तो जपून राहायचा. आणि त्यांनी असे म्हणजे उत्पात निर्माण केले, म्हणजे इतकं शांतताप्रिय जीवन होतं सर्वांचं, ते सगळं ध्वंस करून टाकलं. आणि हिरण्यकशिपू नेहमीच उग्रवासाची मद्य प्यायचा. त्याचं ताम्रवर्णीय नेत्र कशाचे सतत धुंद असायचे, अत्यंत निंद्य आणि घृणास्पद अशी म्हणजे त्याची वागणूक होती. आणि त्यानं काय केलं होतं, दृढ निश्चयाने म्हणजे ती उग्र तपस्या करून तीव्र असा योगाभ्यास केला होता आणि सगळे सामर्थ्य प्राप्त केलं होतं. आणि ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांच्या व्यतिरिक्त इतर सर्व देव त्याच्या समोर येऊन त्याची पूजा करायचे आणि त्याला विविध उपहार म्हणजे आपण गिफ्ट म्हणतो इंग्लिशमध्ये, विविध भेटवस्तू द्यायचे आणि त्याला सदैव संतुष्ट ठेवता येईल असा प्रयत्न करायचे. म्हणजे अशी परिस्थिती त्यांनी निर्माण केली होती. म्हणजे मध्वाचार्य यांच्याबद्दल मध्वाचार्यांनी असं एक वर्णन केलंय, म्हणजे की सगळे जे देवता आहेत तर त्यांना त्रिपिष्टप म्हटलं जातं. त्रिपिष्टप म्हणजे काय, ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजे शिव भगवान. तर हे सोडून इतर सर्व देवता जे होते तर ते ह्या हिरण्यकशिपूचीच सेवा करत होते आणि त्यालाच भेटवस्तू देत होते येऊन आणि त्यालाच कसं संतुष्ट ठेवता येईल पाहत होते. म्हणजे भगवान यांच्या संतुष्टीसाठी कार्य करणारे प्रशासकीय सेवक आहेत भगवान यांचे, पण त्यांच्यासाठी काय होऊन बसली होती परिस्थिती की ह्या हिरण्यकशिपूचीच सेवा करा आणि त्यालाच भेटवस्तू आणून द्या. मग अशा पद्धतीने हिरण्यकशिपूनी काय केलं, स्वसामर्थ्याने इंद्रांच्या म्हणजे इंद्राचं जे आसन होतं ते हिरावून घेतलं आणि सगळ्या ग्रहाच्या निवासी जे होते त्यांना आपल्या नियंत्रणाखाली ठेवलं. आता विश्वावसू आणि तुमरू हे दोन गंधर्व होते. किंवा स्वतः जे नारद मुनी आहेत ते काय सांगतात, मी आणि विद्याधर म्हणजे स्वतः नारद मुनी सुद्धा आणि अप्सरा आणि इतर अन्य ऋषी त्याच्या स्तुती प्रित्यर्थ त्याचं सदैव यशोगान करत असत. म्हणजे असं स्वतः नारद मुनी सांगतात पहा, जे नारद मुनी आणि हिरण्यकशिपू चा संवाद किंवा जे मी म्हणाले ते इथे उल्लेख आहे. तर नारद मुनी काय म्हणतात हिरण्यकशिपूला, म्हणजे त्याची स्तुती करतात. हिरण्यकशिपूचे म्हणजे नारद म्हणजे हे जे आहेत तर हे सुद्धा म्हणजे
तात्पुरते का होईना त्यांना हिरण्यकशिपूची स्तुती करणं भाग होतं. आणि याचा अर्थ ते दास नाही झाले हिरण्यकशिपूचे, पण त्यांच्यावरती अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती की म्हणजे असुर इतके कधी कधी सामर्थ्यशाली होतात की अगदी नारद मुनी आणि अन्य भक्त म्हणजे जे आहेत, हे जे देवता आहेत, यांना सुद्धा ते स्वतःच्या सेवेत नियुक्त करतात. अशा पद्धतीनं कशामुळं भय निर्माण करतात आणि परिस्थिती अशी निर्माण करतात की सगळीकडे हाहाकार माजवून टाकतात. आणि याचा अर्थ असा नाही की हे सगळे देवदेवता आणि नारद मुनी त्यांचे जे आहेत तर ते भक्त बनले किंवा दास झाले, बिलकुल नाही. पण अशा परिस्थितीमध्ये म्हणजे या भौतिक जगतामध्ये म्हणजे अशा परिस्थिती ज्या घडतात की ज्यामुळे श्रेष्ठ भक्तांना सुद्धा असुरांच्या नियंत्रणाखाली राहायला लागतं. मग अशी परिस्थिती नारद मुनींची झाली होती, ते चित्रात पहा. ते स्तुती करताना दिसतात. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांचा संवाद व्हायचा की हे आपले स्वामी आहेत असं मानून त्यांना संवाद करायला लागायचं, स्तुती करायला लागायची. म्हणजे हिरण्यकशिपू जे आहे तर त्याच्या भयामुळं सप्तद्वीप जे होते तर त्यांनी युक्त असलेली पृथ्वी होती. तर ती काय करायला लागली, नांगरणी म्हणजे ते पृथ्वी नांगरली तर त्यातनं धान्य उत्पादन होतं, पण ती नांगरणी वाचूनच धान्य उत्पादन द्यायला लागली. आणि वैकुंठातली सुरभी किंवा स्वर्गातल्या म्हणजे धेनूसारख्या गाय म्हणजे ज्या गायी होत्या तर त्या आपोआपच नदीसारख्या अशा व्हायला लागल्या, म्हणजे सतत दूध द्यायला लागल्या याच्या भीतीमुळे. आणि राज्यात पृथ्वी जी होती ती अमर्याद धान्य पुरवायला लागली. आणि ते आकाश जे होतं ते अद्भुत आणि आश्चर्यकारक गोष्टींनी सुंदर सुंदर नटून सजायला लागलं. म्हणजे अशा पद्धतीने सगळ्यांना भय निर्माण झालं होतं. आता विश्वातले विविध सागर आणि त्यांच्या भार्या समजल्या जाणाऱ्या नद्या होत्या. त्यांनी काय केलं, भार्या म्हणजे पत्नी, सागरांच्या पत्नी म्हणजे नद्या. तर त्यांनी काय केलं, आपापल्या लाटांद्वारे विविध प्रकारची रत्न आणून ती हिरण्यकशिपूला अर्पण केली. आणि ते सागर जे होते त्यांनी खारे पाणी, उसाचा रस, मद्य, तूप, दूध, दही, गोडे पाणी असे 7 प्रकारच्या द्रवांनी वेगवेगळे ते म्हणजे प्रकारचे होते हे सागर. म्हणजे एक उसाचा रसच असलेला, एक खाऱ्या पाण्याचा सागर. आपल्याला माहितीच नाहीये, आपल्याला खाऱ्या पाण्याचाच सागर माहितीये. पण ह्या ब्रह्मांडामध्ये उसाच्या रसासारखी मधुर चव असलेला, मद्याची चव असलेला, तुपाची चव असलेला, दूध, दही, गोड पाणी अशा 7 प्रकारच्या द्रवांयुक्त असलेले सागर आहेत पहा. म्हणजे ते आहेत. मग अशा पद्धतीनं म्हणजे त्यांनी देखील काय केलं, हिरण्यकशिपूची सेवा करायला सुरुवात केली. मग आता वर्णाश्रम धर्माचं जे काटेकोरपणे पालन करायचे होते त्या ते करत असत, त्या अन्यायांनी काय केलं तर ते बहुदक्षिणायुक्त यज्ञ करायचे आणि हिरण्यकशिपूचीच पूजा करायला लागायची त्यांना. आणि मग यज्ञातला हविर्भाव देवतांना अर्पण न करता तो स्वतःच ग्रहण करायचा हिरण्यकशिपू. अशा पद्धतीने सगळे जण त्रस्त झाले होते आणि सगळ्यांना त्याच्या नियंत्रणाखाली राहावं लागत होतं. मग हिरण्यकशिपूच्या प्रभावामुळे काय झालं, सर्व प्रकारचे वृक्ष आणि वनस्पती सर्वच ऋतूमध्ये सदैवच फुलायला लागले आणि फळं फुलं द्यायला लागले. आणि पर्वतामधल्या दऱ्या म्हणजे त्यांची विहार स्थळ होती. मग वृष्टी करणं, दहन करणं, शोषण करणं ही इंद्र, वायू, अग्नीची 3 कार्य आहेत. तर या देवांच्या सहाय्याविना तो एकट्यानंच सगळं नियंत्रण करायला लागला. म्हणजे पुष्पवृष्टी कोण करतं, इंद्रदेव करतात, हो की नाही. मग वहन करायचं काम जे आहे तर तो काय करतो, वायू करतो, म्हणजे वायुदेव करतो. किंवा शोषण जे आहे तर ह्याचं कार्य देव करतो. आणि दहन म्हणजे अग्नी, तर अग्निदेव कार्य करत असतो दहनाचं. तर ही तिन्ही पण कार्य जी आहेत म्हणजे जलशोषण किंवा वायूचं नियंत्रण वायुदेव करतो. इंद्र काय करतो, जलवृष्टीचा नियंता आहे. आणि अग्नी काय करतो, अग्नीचं नियंत्रण करतो. आणि वस्तूचं दहन पण करतो, दोन्ही करतो तो. तर अग्निदेव, इंद्रदेव आणि वायुदेव यांची पण कार्य हिरण्यकशिपू आपल्या योगाचरणाच्या बळावर करायला लागला. इतकं सामर्थ्य त्याला प्राप्त झालं होतं की सगळे अधिकार त्याने स्वतःकडेच घेतले आणि देवतांच्या सहाय्याविनाच सगळे यज्ञ पार पडायला लागले. मग हिरण्यकशिपूने काय केलं, सर्व दिशा नियंत्रित करण्याचं पण सामर्थ्य मिळवलं होतं. मग त्यांनी काय केलं, सगळ्या प्रकारचे इंद्रिय भोग अत्यंत विपुल प्रमाणात भोगले आणि तरी पण तो अतृप्तच राहिला. आणि इंद्रियांना संयमित करण्याऐवजी तो काय झाला, इंद्रियांचा दास बनला. मग हेच असुरी लक्षण आहे पहा. म्हणजे नास्तिकवादी जे लोक असतात तर ते भौतिक प्रगती करतात अशी, आणि भौतिक स्तरावर सगळीकडे सामर्थ्य मिळवतात, इंद्रियासाठी अत्यंत सुखकारक परिस्थिती निर्माण करतात. म्हणजे आताचं जे युग आहे, मॉडर्न युग असं आहे पहा. शास्त्रज्ञांनी सगळी भौतिक सुख निर्माण केली. मग ही असुरी संस्कृतीच म्हटलं जातं, डिमोनिकल कल्चरच म्हटलं जातं. म्हणजे आधुनिक संस्कृतीचा हाच परिणाम आहे पहा. म्हणजे सद्यस्थितीत लोकांना स्त्री आणि धनाचा उपभोग घेण्यासाठी भरपूर प्रगती आहे आणि मानवी जीवन असा
म्हणजे मानवी समाज अतृप्तच राहतो, कारण मानवी समाजामध्ये कृष्ण भावनेविना तो सुखीच नाही राहणार किंवा शांत राहू नाही शकणार. म्हणजे इंद्रिय तृप्ती जर म्हणजे तेच जर विचार राहिले, इंद्रिय तृप्तीचे जर विचार करू लागला एखाद्या व्यक्ती, तर म्हणजे आपल्या कल्पनेच्या अंतिम मर्यादेपर्यंत इंद्रिय विषयांचा उपभोग घेण्याची त्याची इच्छा राहील. आणि मग इंद्रियांचे असे दास बनलेला व्यक्ती कधी समाधानी होईल का? बिलकुल नाही. आणि अशा अतृप्त अवस्थेचं उदाहरण म्हणजे हिरण्यकशिपू. म्हणजे हिरण्यकशिपू आपल्या सगळ्यांमध्ये आहे पहा, है ना? आपण इंद्रिय तृप्तीची इच्छा बाळगतो, मग आपल्यातला हा हिरण्यकशिपू आहे जो आहे, तर त्याचा वध व्हावा. वध व्हावा यासाठी काय करायचं? आपण भगवान श्रीकृष्णांच्या हरे कृष्ण महामंत्राचा आपण जप करावा, किंवा आपण काय करावं? भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न करावे, नवविधा भक्ती करावी. यामुळे काय होईल? आपल्यातले जे हिरण्यकशिपू रूपी भौतिक इंद्रिय तृप्तीच्या इच्छा आहेत, एक प्रकारचे हिरण्यकशिपूच आहेत ते सगळे आपल्यामध्ये, त्या इच्छा म्हणजे. तर हे सगळे हिरण्यकशिपू आपल्यातले सगळे नष्ट होतील पहा. मग ह्यासाठी आपण भगवानांना शरण जाऊन त्याची भक्तिमय प्रेममय सेवा, मग किती सोपी आहे. भगवानांचे म्हणजे जे पवित्र नाम आहे त्याचा आपण जप केला तरी ती सेवा होते भगवत चरणी, हो की नाही? भगवानांचे पवित्र नाम जे आहे तर ते वाचून गाऊन संकीर्तन केलं ती देखील सेवा होते भगवत चरणी. मग भगवानांना भोग अर्पण केला, हो की नाही? भगवान ज्याची सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध प्रकारे आपण सेवा करू शकतो पहा. आपल्याला हा जो म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत जो दैनंदिन कार्यक्रम आहे, तर त्यानुसार आपल्याला किती सेवा करता येईल पहा. मग अशाद्वारे, अशा प्रयत्नांद्वारे आपण स्वतःला शुद्ध करू शकतो. आपल्यामधल्या हे इच्छा वासनांच्या रूपात असलेला म्हणजे जो हिरण्यकशिपू असे अनेक आहेत आपल्यामध्ये, अशा आसक्ती भौतिक, तर ह्या सगळ्या हिरण्यकशिपू म्हणजे हिरण्यकशिपू रूपी ज्या इच्छा वासना आपल्या आहेत, आसक्ती आहेत भौतिक, अशा इंद्रिय तृप्तीच्या इच्छा, या सगळ्या आपण नष्ट करू शकतो पहा. मग आता हिरण्यकशिपूने असे अशा पद्धतीने ऐश्वर्यमत्त होऊन सगळा उपभोग घेतला, आणि अधिकृत शास्त्रांनी सांगितलेल्या सगळ्या नियमांचं उल्लंघन केलं. आणि असंच त्याचा काळ व्यतीत होत होता. आणि मग त्यामुळे काय झालं? असा उन्मत्त बनल्यामुळं त्याला ब्राह्मण श्रेष्ठ चतुष्कुर कुमार जे होते त्यांनी शाप देखील दिला. म्हणजे त्याला शापाला सामोरं जावं लागलं. अशा पद्धतीने जो शास्त्रविधीचं उल्लंघन करतो, त्यामुळे त्याचा काय होतो? निश्चितच नाश होतो. मग आताची आधुनिक संस्कृती काय? शास्त्रविधीचं कुठे आचरण आहे का? बिलकुल नाही. मग त्याला शांती मिळेल का? सुख मिळेल का? आणि त्यांची प्रगती होईल का? मानवी जीवनाचं जे काही जे मानवी जीवनाचा उद्देश आहे ते काय आहे? भगवत प्राप्ती करणे. पण जर आपण शास्त्रानुसार आचरणच नाही केलं, शास्त्रविधींचं पालनच नाही केलं, उल्लंघन केलं, तर आपल्या जीवनाचं जे ध्येय आहे मानवी जीवनाचं खचितच आपल्याला प्राप्त होईल, आपला विनाशच होईल. मग हेच हिरण्यकशिपूच्या बाबतीत घडलं पहा. मग हिरण्यकशिपूने क्रूर दंड केला विविध ग्रहाच्या लोकपालांसह सगळ्या लोकांना, आणि त्यामुळे प्रजा इतकी दुःखी कष्टी इतकी पीडित झाली की सगळेजण त्रस्त भयाक्रांत असे झाले, आणि त्यांना कुठेही आश्रय मिळाला नाही. म्हणून ते सगळे जण शेवटी भगवान विष्णूंना शरण गेले. मग आता भगवान विष्णूंच्याकडं हे सगळेजण गेले. मग त्यांनी काय केलं? भगवानांना प्रार्थना केल्या, त्यांना नमस्कार केला, त्यांची स्तुती केली. मग आता त्यांची परिस्थिती कशी होती पहा. म्हणजे तर सगळे जे लोकपाल होते त्यांनी निद्रेचा त्याग करून मनोनिग्रह करून ते प्रार्थना करत होते भगवान यांना, आणि त्यांची स्तुती करत होते की जेणेकरून भगवान प्रकट होतील आणि भगवान कृपा करतील. मग अशा पद्धतीने त्यांनी प्रार्थना केली. आणि मग तिथे जे भगवान आहेत तर त्यांची वाणी प्रकट झाली. म्हणजे काय घडलं पहा, की आपल्या चर्मचक्षूंना म्हणजे आपले डोळे, चर्मचक्षू म्हणजे आपल्या कातडीवर जे असलेले डोळे आहेत त्यांना चर्मचक्षू म्हटलं जातं. थोडीशी आध्यात्मिक भाषा आहे, तर आपण समजून घ्यायचा प्रयत्न करू. तर आपले चर्मचक्षूंना अदृश्य असणारे जे व्यक्ती आहेत त्यांच्या मुखातून दिव्य वाणी कशी प्रकट होते. म्हणजे आपल्याला समोर जर व्यक्ती दिसत नसेल आणि अदृश्य असेल, म्हणजे आपल्या ह्या शरीरावर असणारे जे डोळे आहेत त्यांना दिसणारी व्यक्ती नसेल, तर तिच्या मुखातून दिव्यवाणी प्रकट झाल्या नंतर कसं चित्र निर्माण होतं, कशी परिस्थिती होते? अगदी तसंच काय झालं? तर भगवान यांची जी वाणी आहे ती मेघ गर्जने समान गंभीर होती, आणि सगळ्या प्रकारचं भय नष्ट करणारी आणि सर्वांना प्रोत्साहित करणारी होती. आणि ती जी वाणी आहे ती प्रकट झाली. मग भगवान यांची वाणी काय होती ती आपण आता पाहणार आहोत. मग त्याच्या पुढच्या स्लाइड वर जाऊया. हा. आता भगवान यांची जी वाणी आहे तर त्या वाणीमध्ये
त्यांनी विद्वान जे देवता होते त्यांना संबोधित केलं होतं. त्यांनी काय सांगितलं, तुम्ही बिलकुल भयभीत होऊ नका. तुमचं कल्याण होणार आहे. आणि तुम्ही माझ्याविषयी श्रवण कीर्तन करून माझी स्तुती करून माझे भक्त व्हा, कारण अशा कृतीमुळेच आपल्यासारख्या सर्व जीवांचा उद्धार होईल. आणि हिरण्यकशिपूची सगळी दुष्कृत्य मला माहिती आहेत. आणि मी लवकरच ती थांबवणार आहे. तुम्ही फक्त योग्य काळाची प्रतीक्षा करा. अशा पद्धतीचं भगवान यांनी ह्या सगळ्या म्हणजे अशा पद्धतीचे असहाय्य झालेले हे सगळे आपले जे भक्त होते, आपले जे सेवक होते, तर त्यांना उपदेश केला. ह्याच्यातून आपण काय समजून घेऊया की भगवान भगवद्गीतेमध्ये काय म्हणतात, भक्त्या माम अभिजानाती. म्हणजे काय की भगवान यांचे जे शब्द आहे, की दुसऱ्या शब्दात म्हणजे आपण समजून घेऊ की भगवान जे आहेत तर त्यांना जाणून घेण्याची, त्यांना पाहण्याची, त्यांच्याशी बोलण्याची क्षमता जी आहे, तर ती एखादा व्यक्ती जेव्हा भक्ती करतो म्हणजे भक्तिमय सेवा करतो, तर त्या सेवेवरच अवलंबून असते. आणि त्या सेवेमध्ये तो कशी प्रगती करतो त्यावर अवलंबून असते. आणि म्हणून भगवान यांना पाहणं किंवा भगवान यांना जाणणं म्हणजे, तर ह्यासाठी सगळे भक्त आतुर असतात. पण भगवान काय म्हणतात की भक्त्या माम अभिजानाती, मला कशा पद्धतीने तुम्ही जाणू शकता, तर अशा पद्धतीने श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्य आत्मनिवेदनम. तर अशा पद्धतीनं भक्तिमय प्रेममय सेवा भक्ती करण्याचे दिव्य विधी आहेत, 9 अंग आहेत. आणि ह्याद्वारे भगवान यांना आपण जाणू शकतो पहा. आणि म्हणून आपण जी स्तुती करतो, तर त्या स्तुतीलाच काय म्हटलं जातं, कीर्तन म्हणतात पहा. मग कीर्तन करणे म्हणजे काय, हरे कृष्ण महामंत्राचा ध्वनी ऐकणं. आणि म्हणजे जेव्हा आपण हरे कृष्ण महामंत्राचा ध्वनी ऐकतो म्हणजे आपण तोंडाने म्हणतो, भगवानांची स्तुती म्हणजे काय, त्याला कीर्तन म्हटलं जातं. मग शुद्ध भक्त भगवानांची स्तुती कशी करतात, भगवानांच्या पवित्र ध्वनीचं उच्चारण करून करत असतात. मग आता या हरे कृष्ण महामंत्राचं उच्चारण जेव्हा करून त्याचा ध्वनी आपण कानाने ऐकतो, म्हणजेच आपण भगवानांना प्रत्यक्षपणे पाहतो. आता इथे किती जण आहेत की ज्यांना हे माहिती आहे, आणि किती जण गांभीर्याने जप करतात पहा. जेव्हा आपण भगवान यांच्या हरे कृष्ण महामंत्र जो आहे पवित्र ध्वनी आहे, तो जेव्हा आपण मुखातून उच्चारतो, आणि त्यावेळेला तो कानाने ऐकतो, तेव्हाच आपण भगवानांना प्रत्यक्ष पाहत असतो पहा. पण बऱ्याचदा काय होतं, सगळ्यांचं पहाटे उठून जप करणे ही सुद्धा एक दैनंदिन कार्यक्रमच होऊन बसतो. म्हणजे आपण जसे रोज उठून काय करतो, स्नान करतो, हो की नाही, प्रातःविधी उरकतो, असंच सगळ्यांची कृती होऊन बसते. तर बिलकुल नाही झालं पाहिजे. म्हणजे रुटीन म्हणतो आपण, असं असं बिलकुल नाही झालं पाहिजे. आपण कृष्ण भावना भावित असणं अपेक्षित आहे. आणि यासाठी भगवान जे आहेत तर ह्यांना प्रत्यक्ष पाहणं म्हणजे काय, तर आपण भगवानांच्या पवित्र महामंत्राचा जप करणं आणि तो कानाने ऐकणं. आणि म्हणून त्या वस्तुस्थितीचा साक्षात्कार आपण करून घेतला पाहिजे, आणि मगच आपण भगवान यांना जाणू शकू. जर आपल्याला हेच माहिती नाही आहे तर पुढच्या गोष्टी म्हणजे भगवान कसे आहेत, मग भगवान अत्यंत म्हणजे त्यांचे चरण कमल आहेत ते अत्यंत सुंदर आहेत. म्हणजे त्याला उपमा दिली आहे जीव गोस्वामींनी आणि जे गोस्वामी आहेत सगळे की ज्यांनी भगवान यांचं वर्णन केलंय. तर भगवान यांच्या कडे 24.5 म्हणजे यांच्या शरीरावर म्हणजे यांचे शरीर जे आहे तर हे जे आहे 24.5 चंद्रमा आहेत वेगवेगळे, आणि त्यांनी व्यापलेलं आहे. मग इतक्या उच्च स्तरावरचं ज्ञान आपल्याला भगवान यांच्याविषयी कधी कळेल, ज्या वेळेला आपण वास्तविक परिस्थिती समजून घेऊ आणि वास्तविक स्थिती आपली समजून घेऊ, आपण कोण आहोत, भगवंतांचे दास आहोत. आणि मग आपण काय केलं पाहिजे, भगवान यांची सेवा केली पाहिजे. आणि हा जो वस्तुस्थितीचा साक्षात्कार होईल, भगवान यांना प्रत्यक्ष आपण पाहू हरे कृष्ण महामंत्राच्या जपाच्या माध्यमातून, मग त्यावेळेला आपल्याला त्या वस्तुस्थितीचं आकलन होईल. अन्यथा काय होईल की मनुष्य जेव्हा भगवान यांचं प्रतिनिधित्व करणारे हे जे देव आहेत म्हणजे किंवा ज्ञानाचं भांडार असणारे जे वेद आहेत किंवा जे म्हणजे ज्या गायी आहेत किंवा ब्राह्मणांचा किंवा वैष्णवांचा किंवा धर्मतत्वांचा, आणि मग शेवटी भगवान यांचा सुद्धा द्वेष करतो एखादा मनुष्य, तर मग त्याला खचितच भगवान यांची कृपा मिळेल किंवा खचितच म्हणजे तो जो आहे तर त्याची संपूर्ण संस्कृती टिकून राहील. बिलकुल नाही, त्याचा त्वरित नष्ट म्हणजे तो त्वरित नष्ट होतो, त्याचा त्वरित नाश होईल. तर ह्याचं कारण काय आहे, तर आपले स्वामी कोण आहेत, पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. मग जेव्हा आपण त्यांना शरण जातो आणि त्यांच्या
काय करतो, श्रीमूर्तींची पूजा आपण करतो. आपल्याकडे मंदिरामध्ये किंवा आपल्या अल्टरमध्ये श्रीमूर्ती असतात, त्यांची पूजा करतो आपण. भगवंतांना पाहतो, त्यांचं सुंदर रूप, त्यांची स्तुती करतो. मग हे सगळं, ह्या सगळ्यामध्ये भेद नाहीये. तर हे भक्तिमय जे विधी आहे, तर हे जे आहे, तर ह्याद्वारे प्रत्यक्ष पाहतच असतो भगवान यांना आपण. भगवान जे आहे त्यांना प्रत्यक्ष पाहणे म्हणजे कसं, तर ह्या 9 अंगांच्या माध्यमातून आपण पाहतच असतो. हे सगळे विधी म्हणजे वेगवेगळे मार्ग आहेत भगवान यांना पाहण्याचे. आणि भक्तिमय सेवेमधलं प्रत्येक कार्य म्हणजे काय आहे, तर भगवान यांच्याशी संपर्क साधण्याचं माध्यम आहे. हे आपण सगळ्यांनी समजून घेऊया. म्हणजे भगवान यांच्याशी प्रत्यक्ष संपर्क करण्यासाठी भगवान यांची वाणीच प्रकट झाली पाहिजे बिलकुल नाही. तर त्यांच्या ध्वनीचं उच्चारण करणारी व्यक्ती जी आहे, ती जरी ती ती जेव्हा प्रत्यक्ष सेवा करते भगवान यांची, तर ती ज्यावेळी भगवान यांची अशा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या भक्तीद्वारे सेवा करते, श्रवण कीर्तन स्मरण पादसेवनम अर्चन वंदन दास्य भक्ती किंवा सख्य भक्ती आत्मनिवेदन भक्ती अशा विधीद्वारे सेवा करते, त्यावेळेला प्रत्यक्ष भगवान यांच्याशीच त्याचा संपर्क होत असतो पहा. मग ह्यापेक्षा अजून आपल्याला काय हवंय. आणि सगळ्या भक्तांच्या उपस्थितीत भगवान यांची वाणी प्रकट झाली. हम्म आणि त्या ध्वनीचे उच्चारण करणारी व्यक्ती की जी भक्तांसाठी अदृश्य होती, तर तरी सुद्धा म्हणजे ते भक्त आहेत, ते भगवान यांची स्तुती करत होते. म्हणजे भगवान यांची वाणी उपस्थित असल्यामुळं भक्त भगवान यांना पाहत होते. जी वाणी धीरगंभीर प्रकट झाली, त्या वाणीच्या माध्यमातून भगवान यांनी मार्गदर्शन केलं आणि त्यांच्याशी ते बोलत पण होते भगवान. म्हणजे भगवान सहजासहजी प्रकट होत नाही तसं. आणि भगवान जे आहेत तर ते जे आहेत ते आवश्यकतेनुसार प्रकट होत असतात. म्हणजे ज्या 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 काही आवश्यकता निर्माण होतात त्यानुसार. मग ह्या वेळी भगवानांची फक्त वाणीच प्रकट झाली आणि त्यांनी मार्गदर्शन केलं अशा पद्धतीनं, तुम्ही माझं श्रवण कीर्तन माझी स्तुती करा. ते हिरण्यकशिपूची स्तुती करायला त्यांना भाग पडलं जात होतं. आणि हिरण्यकशिपूलाच म्हणजे यज्ञाचा आविर्भाव द्यायला त्यांना भाग पाडलं जात होतं. तर भगवान यांनी काय सांगितलं, तुम्ही श्रवण कीर्तन माझी स्तुती करून पहिल्यांदा माझी भक्त व्हा. म्हणजे त्यांच्यावर अशी वेळ आली होती की त्यांना हिरण्यकशिपूची भक्ती करा अशी परिस्थिती झाली होती निर्माण. मग तुम्ही काय करा, माझी भक्ती करायला सुरुवात करा आणि मग त्यामुळे काय होईल, तुम्हाला सर्व प्रकारचे वर प्राप्त होतील अशा कृतीमुळं. आणि हिरण्यकशिपूला लवकरच मी थांबवणार आहे. म्हणजे काय, ह्याच्यावरून आपण समजून घेऊया की अशा पद्धतीनं नवविधा भक्ती आपण करतो. हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो, म्हणजे भगवान यांना पाहणं, त्यांची स्तुती करणं, दिव्य ध्वनी ऐकणं, या क्रियांमध्ये बिलकुल भेद नाही आहे. म्हणजे शुद्ध भक्त जेव्हा भगवानांची अशा पद्धतीनं स्तुती करतात, तेव्हा ते पूर्ण समाधानी होतात. आणि अशी स्तुती म्हणजे कीर्तन. म्हणजे कीर्तन म्हणजे हरे कृष्ण महामंत्र आहे तर त्याचा ध्वनी ऐकणं, म्हणजेच प्रत्यक्ष पाहणं. आपण जेव्हा अर्चविग्रांची सेवा करतो म्हणजे भगवान यांना प्रत्यक्ष काय करत असतो, तर भगवान यांना प्रत्यक्ष पाहती असतो आणि त्यांचा संपर्कही करत असतो. म्हणजे या सेवा काय आहे, तर भगवान यांच्याशी संपर्क करण्याचं साधन आहे पहा. हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून आपल्याला जी काही सेवा वाटायला येईल ती आपण घेतली पाहिजे. बऱ्याचदा भक्तांचं कसं होतं पहा, एखादी सेवा मिळाली तर ही मला सेवा नकोय, मग मला ती सेवा हवी. मग ह्या मला ग्रुपचं मला ऍडमिन व्हायचंय, मग ह्या ग्रुपमध्ये मला जाऊन मेसेज पोस्ट करायचे. अशा म्हणजे ऑनलाईन आहे किंवा ऑफलाईन मंदिरामध्ये पण सेवा असते. मग तिथे पुष्पहार भगवान यांना बनवायची सेवा आहे, मग नाही नाही मला कृष्णभोग बनवायची सेवा मिळाली पाहिजे असं विचार असतो भक्तांच्या मनात. पण आपल्या इच्छेने नाही आपण सेवा मागायची. म्हणजे आपल्या इच्छेनुसार आपल्या मनानुसार आपण सेवा नाही करायची भगवानांची. तर भगवान यांना आपल्याकडून जी सेवा करून घ्यावायची ती सेवा आपल्यापर्यंत आलेली असते. आपल्या वरिष्ठांच्या माध्यमातून, मग ती आपण स्वीकारायची. मग भले ती काय असेल, मंदिर मार्जन असेल, चप्पल स्टँडवर चप्पल लावणे व्यवस्थितपणे ही सेवा असेल, म्हणजे कुठलीही असेल. तर ती सेवा आपण आनंदाने करायला तत्पर असलं पाहिजे. बऱ्याचदा भक्तांचं कसं होतं, थोडीशी भक्ती म्हणजे थोडस भक्ती करून ते थोडस पुढे जाऊ लागले की त्यांच्यामध्ये पॉझिटिव्हनेस म्हणतो आपण ना, म्हणजे एक स्वामित्वाची भावना यायला लागते. मग ही काय करते, आपल्या पतनास कारणीभूत ठरते. म्हणजे हिरण्यकश्यपू सारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. धोके आहेत हे सगळे. आपण 3 गुणांच्या म्हणजे 3 गुणांनी युक्त असलेल्या अशा प्रकृतीमध्ये आहोत, भौतिक प्रकृतीमध्ये आहोत. आणि त्यामुळे आपण काय केलं पाहिजे की नेहमी प्रत्येक गोष्ट मिळालेली सेवा किंवा एखाद्या जे वरिष्ठ आहेत त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, अगदी आपले जे गुरु स्थानी शिक्षा गुरु आहेत तर किंवा एखादे आपले सिनियर डिवोटी आहेत, म्हणजे आपल्यापेक्षा वरिष्ठ भक्त आहेत, तर त्यांनी आपल्याला थोडस कठोर शब्दात काही सांगितलं, तर आपण ते कृष्ण प्रसाद म्हणून घेतलं पाहिजे, गुरुप्रसाद म्हणून घेतलं पाहिजे.
त्यांचं मार्गदर्शन जे आहे ते आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणून कृष्णाने ते आपल्यापर्यंत पोहोचवले. असा आपला जो आहे तर तो भाव असला पाहिजे. पण होतं काय बरेचदा की ते स्वतःला शरीर समजून स्वतःच्या शारीरिक स्तरावर म्हणजे मी म्हणजे कुणीतरी स्वतः स्वामी असं समजून घेतलं जातं आपल्याकडून, हो की नाही? आणि म्हणून प्रत्येक वेळी आपल्याला सदैव कसलं स्मरण पाहिजे, तर मी म्हणजे श्रीकृष्णांचा दास आहे. जीवेर नित्य कृष्णेर दास, म्हणजे काय की प्रत्येक वेळी जीवेर स्वरूप काय नित्येर कृष्णदास. चैतन्य चरितामृतामध्ये कृष्णदास कविराज म्हणतात. तर अशा पद्धतीने आपण दास आहोत. तर ही भावना जी आहे ती आपली दृढ केली पाहिजे. सदैव आपल्याला सूचना द्यायच्या, स्वयंसूचना दिवसभरातून. आपल्याला आपलं जे मन आहे ना तर त्याचं निरीक्षण करायचंय. तर आपल्या मनात कधी स्वामित्वाचे विचार येतात, कधी मी म्हणजे कुणीतरी असे स्वामित्वाचे विचार येतात, कधी मी म्हणजे भगवानांचा एक दास आहे असे विचार येतात. असं दिवसभराचं आपण एक स्मरण करायचं. आपल्याकडे म्हणजे वही असेल, डायरी असेल, त्यात लिहायचं. आज दिवसभरात मी कुठली चांगली कृत्य केली, आज दिवसभरात मी कुठली वाईट कृत्य केली, आज दिवसभरात मी किती जणांना वाईट बोललो, किती जणांशी प्रेमाने वागलो, किती जणांना कठोर शब्दात वागलो, किती जणांच्यावर रागवलो, किती जणांना ओरडलो. असं सगळ्या पद्धतीने. आणि आपल्याला मार्क द्यायचे, म्हणजे नंबर द्यायचे आपण. 10 पैकी किती मार्क देणार, मग असं सगळ्या बाबतीत, म्हणजे ह्याच बाबतीत नव्हे. आज पहाटे मी मंगल आरतीला म्हणजे जर उठले तर मला 10 पैकी 10 मार्क, नाही उठले तर 0 मार्क. मग मंगल आरतीला मी उठले पण मी जप आहे तो किती चांगल्या पद्धतीने केला, ध्यान म्हणजे माझं जे आहे जपावरचं ते किती एकाग्र पद्धतीने मी जप केला, मी किती ध्यान केंद्रित करून केला. मग 10 पैकी आपण मार्क द्यायचे. मला याला सेल्फ असेसमेंट म्हणतात. ही एक पद्धती आहे आपल्याला आध्यात्मिक स्तरावर पुढे नेण्यासाठीची एक पद्धती आहे. तर यामुळे काय होतं की आपण स्वतःच स्वतःला मार्क देत असतो. आपल्याला ते कोणाला सांगायचे नसतात. त्यामुळे जे काही खरं आहे आपल्याला ते समजतं. म्हणजे आपल्या नजरेत आपलं जे चित्र आहे, म्हणजे आपल्या मनाच्या आरशात आपलं प्रतिबिंब आहे ते स्वच्छ दिसतं आपल्याला. आणि त्यामुळे काय होतं की आपण जे प्रयत्न आहेत ते तळमळीने करायला लागतो. मग अशा पद्धतीनं मग मी त्यानंतर गुरुपूजा किती तळमळीने केली, मग 10 पैकी मी किती मार्क घेईन. की मी केलीच नाही, मी उपस्थितच राहिले नाही, मग 0 मार्क. म्हणजे जे अपेक्षित आहे आपल्याला गुरुंच म्हणजे जेव्हा आपण दीक्षित होतो किंवा दीक्षा जरी घेतली नसेल तरी देखील आपण इस्कॉन सारख्या संस्थेशी जोडलो गेलो. श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते आपले प्रमुख संस्थापक आचार्य आहेत. मग ते गुरुतत्वच आहे ते एक प्रकारचं. आणि मग त्या गुरुतत्वाशी जोडले गेलो तर गुरु कधी संतुष्ट होतील. आणि जे दीक्षित आहेत त्यांना दीक्षा गुरु आहेत त्यांचे, किंवा जे शेल्टर झालाय त्यांचा, तर त्यांना सुद्धा गुरु महाराज म्हणजे जे आहेत तर त्यांच्या गुरुपादाश्रय मिळाले ना, किंवा जे आस्पायर झाले त्यांना पण गुरुपादाश्रय मिळालेलाच असतो. एक प्रेरणा हृदयात ती म्हणजे हृदयामध्ये ती प्रेरणा मिळाली त्यांना. म्हणजे एक प्रकारे गुरु मी प्रवेश केलेलाच असतो त्यांच्या जीवनामध्ये. ह्यातलं काहीच झालेलं नसेल तरी श्रील प्रभुपाद यांनी जी इस्कॉन ची स्थापना केली, म्हणजे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना अमृत संघ हा जो निर्माण केला, ह्याच्याशी आपण जोडले गेलो. त्यावेळेला काय होतं की आपण श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते गुरुतत्व प्रमुख आचार्य म्हणून आपल्यासाठी आहे, सगळ्यांसाठी प्रमुख शिक्षा गुरु म्हणून आपल्यासाठी काम, पूर्ववर्ती आचार्य म्हणतो आपण त्यांना, प्री इमिनंट गुरु म्हणून कार्य करतात. मग ह्या गुरुतत्वाशी जोडलं गेलो तर त्यावेळेला गुरुंनी जे आपल्याला सांगितलंय त्याचं तंतोतंत आचरण करणं हे शिष्याचं कर्तव्य असतं. ते जर आपण केलं नाही तर गुरुकृपा होईल का आपल्यावर? गुरु संतुष्टच झाले नाही तर कृष्ण संतुष्ट होतील का? बिलकुल नाही. जेव्हा गुरु खुश तेव्हा कृष्ण जे असतात ते खुश होतात किंवा कृष्ण संतुष्ट होतात. कारण गुरु हे जे आहेत मग ते कोणतेही असू देत, शिक्षा गुरु दीक्षा गुरु दोन्हीही, म्हणजे आपल्या जीवनात आलेले सगळे गुरु हे काय आहेत, भगवान यांचेच प्रकाश रूप आहेत. त्यामुळे भगवान यांनाच जितका सन्मान देतो तितकाच गुरूंना आपण देणं अपेक्षित आहे. हे चैतन्य चरितामृतामध्ये सर्व वर्णन येतं. मग असे जे गुरु आहेत ते संतुष्ट होण्यासाठी आपण कार्य करायचं, तर सगळ्यात पहिल्यांदा गुरूंना संतुष्ट करण्यासाठी आपण काय कार्य करू शकतो, तर त्यांनी केलेल्या उपदेशाचं तंतोतंत पालन. मग गुरूंनी काय सांगितलं आपल्याला, सकाळी उठून मंगल आरती जी आहे तर ती आपण म्हणजे जी आहे तर ती केली पाहिजे. म्हणजे त्याला उपस्थित राहिलं पाहिजे. कशासाठी? तर त्याचं महत्व आहे. म्हणजे जेव्हा कोणी मंगल आरतीसाठी भगवान जे आहेत त्यांची मंगल आरती जेव्हा होत असते पहाटे ब्राह्ममुहूर्तावर, तर त्यावेळेला उपस्थित असतात तेव्हा भगवान दृष्टिक्षेप करत असतात. त्या दृष्टिक्षेपामुळे आपली अनेक जन्माची पातक नष्ट होत असतात. प्रत्यक्ष भगवान पाहतात आपल्याला. पहा, मंदिरामध्ये आपण जातो, मग आपली दर्शन घेण्यासाठी पुढे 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 रांगेत धाव असते.
पण भगवान समोर पाहत असतात, त्यामुळे समोरच्या खांबाजवळ जो उभा आहे त्याच्यावर दृष्टिक्षेप होत असतो. भगवानांचा सगळ्यावरच होतो. पण आपली घाई काय असते, आपल्याला आपल्यामध्ये संयम नसतो, आपल्याला पुढे पुढे जाऊन दर्शन घ्यायचं असतं भगवानांचं. पण खरं तर जो संयमाने आणि धीराने दर्शनाच्या रांगेत उभे राहतो तो खरा वैष्णव भक्त. तसं म्हणजे का, तर त्याच्यावर दृष्टिक्षेप भगवान करत असतात, नाहीतर तो फक्त डोळ्यांचा व्यायामच असतो. आणि आपल्या गुरूंनी जे सांगितलंय ते जर आपण नाही आचरणात आणलं किंवा त्या उपदेशांचं जर पालन नाही केलं, तर मंदिरात दर्शनासाठी जा, अगर म्हणजे गुरूंचे ग्रंथ वाचा. पण ते काय होईल, फक्त डोळ्यांचा व्यायामच होईल आपला. हे भक्ती सिद्धांत सरस्वतींनी सांगितलेलं उदाहरण आहे. एकदा काय झालं, भक्ती सिद्धांत सरस्वती जे होते तर ते बाहेर प्रवचन देत होते मंदिराच्या बाहेर भक्त मंडळींना. आणि मग मंदिराचे पट आहेत ते उघडले, द्वार खोलले गेलं. मग काय झालं, सगळे घाई घाईने भक्त धावत गेले आणि त्यांनी काय केलं, भगवंतांचं दर्शन घेतलं. मग ते आले दर्शन घेऊन, ते भक्तिसिद्धांत सरस्वती तिथेच बसले होते. ते म्हणाले, झाला का तुमचा डोळ्यांची कसरत, व्यायाम झाले का, पूर्ण झालं का? म्हणजे काय, की जर गुरूंनी सांगितलेल्या उपदेशांचं आपण जर आचरणच करत नसू, तर भगवंतांचं दर्शन म्हणजे फक्त डोळ्यांचा